मँगलोरचे भक्ती सदाचार क्लासमध्ये सर्व भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आपला जो क्लास आहे भक्ती सदाचार त्याची सुरुवात नेहमी आपण मंगलाचरण करून आणि त्याचबरोबर गुरूंच्या चरणी प्रणाम मंत्र बोलून करतो. तर आपण आजच्या क्लासची सुरुवात मंगलाचरण म्हणून करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचे आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण श्रील प्रभुपाद यांचं आपण चरित्र आपलं मॉडेल जे 3 आहे आचार्य परंपरा त्यामध्ये अभ्यास तो होता. आणि आता इथे आपण चरित्राचा श्रील प्रभुपादांच्या म्हणजे चरित्राचा जो दुसरा भाग आहे तर तिथे आलो आहोत. तर दुसऱ्या भाग जो आहे तर त्यामध्ये त्यांच्या जीवनातले म्हणजे जे गंभीर प्रसंग आहेत तर ते आणि महत्वाचे प्रसंग म्हणजे महत्वाच्या घटना ज्या आहेत तर त्या वर्णन केलेले आहेत तर त्या अभ्यासतो आहोत आपण. तर आता आपण मागच्या वेळी पाहिलं होतं. मागच्या क्लासमध्ये आपण शेवट केला होता जॉर्ज हॅरिसनची त्यांची कशी भेट झाली श्रील प्रभुपाद यांच्याशी आणि मग त्यानंतर ते कसे भक्त बनले. श्रील प्रभुपादांचे जे उपदेश आहेत त्यांचा प्रभाव त्यांच्यावर कसा पडला आणि अशा पद्धतीने जॉर्ज हॅरिसन जे आहे तर त्यांचं कसं महत्वाचा म्हणजे वाटा जो आहे तर तो प्रचार प्रसारामध्ये जो आहे लंडन मधला तो ठरला. हे सगळं आपण अभ्यासलं होतं. त्यांच्या
जे हरिकृष्ण महामंत्राच्या ज्या रेकॉर्ड्स आहेत तर त्यांनी उच्चांक गाठला होता त्या काळामध्ये. आणि अशा पद्धतीचं त्यांचं जे कार्य आहे तर ते जॉर्ज हॅरिसन जे आहेत तर त्यांच्या माध्यमातून म्हणजे कृष्ण भावना अमृत आंदोलनाचं श्रील प्रभुपादांचं कार्य असं पुढे जात राहिलं. तर हे सगळं आपण पाहिलं होतं. मग तिथे एलिझाबेथ राणीच्या सूटमध्ये जाऊन पण तिथे पण व्याख्यान केलं गेलं होतं. आणि त्याचबरोबर तिथे संकीर्तन पण म्हणजे छोटस व्याख्यान आणि संकीर्तन अशा पद्धतीचं तिथं जे आहे ते भक्तांच्या माध्यमातून तिथं नियोजन झालं होतं. म्हणजे असे बरेच घटना आपण अभ्यासला, थोडस सगळ्यांना लक्षात यावं म्हणून थोडीशी मी उजळणी केली. आता श्रील प्रभुपाद जे आहेत ना तर ते त्यांनी आता रशियामध्ये जायचं ठरवलं. म्हणजे 1969 साली ते जे आहेत तर ते लंडनला गेले होते. मग त्यानंतर आता त्यांनी रशियामध्ये जायचं ठरवलं. म्हणजे रशिया जे आहे तर तिथं म्हणजे कृष्ण भावनामृत आंदोलनाचा आता प्रचार प्रसार जो आहे तर तो करण्यासाठी त्यांनी आता लंडन मधून म्हणजे आल्यानंतर रशियाला जायचं ठरवलं होतं. मग आता रशियाला जेव्हा ते गेले तर त्यावेळेला काय घडलं ते आपण समजून घेणार आहोत. मग तिथं त्यांची कोणाकोणाशी म्हणजे भेट झाली किंवा ते कशा पद्धतीनं रशियाला त्यांची जी भेट आहे तिचं नियोजन करून गेले किंवा तिथं भक्तांनी त्यांच्यासाठी कसं नियोजन करून ठेवलं होतं तर ते सगळं आपण आता अभ्यासणार आहोत. मग आता खूप महत्वाची म्हणजे घटना आपण समजून घेऊया की जून 1971 मध्ये आता रशियामध्ये मॉस्को ह्या शहरामध्ये जायची योजना प्रभुपादांची त्यांच्या भक्तांसमोर जे आहेत त्यांच्यासोबत बनली. मग आता रशियामध्ये जे आहेत श्रील प्रभुपादांचे संपर्क म्हणजे जे आहेत ते सुरू होते भक्तांच्या माध्यमातून आणि स्वतःचे पण संपर्क पूर्वीपासून सुरू होते. मग तिथे आता धर्मोपदेश द्यायची इच्छा आहे यासाठी त्यांनी तिथले रशियातले एंडोलॉजीचे प्रोफेसर होते जी जी कोतोवस्की म्हणून त्यांची भेट घ्यायचा त्यांनी विचार केला. मग आता हे प्रोफेसर कोतोवस्की जे होते ते मॉस्कोमध्ये USSR अकॅडमी ऑफ सायन्सेस म्हणजे अशी ती अकॅडमी होती की जे भारतातले आणि दक्षिण आशियाई म्हणजे जे अध्ययन आहे ना तर त्या विभागाचे ते अध्यक्ष होते. आणि प्रभुपाद जे होते तर त्यांच्याशी जवळजवळ 1 वर्षापासून या संदर्भात पत्रव्यवहार करत होते. म्हणजे योग्य पद्धतीने त्यांनी पत्रव्यवहार तिथे आता आपल्याला प्रचार प्रसार करायचा म्हणून सुरू ठेवला होता. मग आता प्रभुपादांचे तिथे भक्त होते आधीच पाठवलेले श्यामसुंदर. तर त्यांनी प्रोफेसर हे जे होते कोतोस्की यांच्याशी त्यांची भेट घडवून आणण्यासाठीचे सगळं नियोजन केलं. मग त्यांनी काय केलं मॉस्कोला पोहोचून तिथले टुरिस्ट जो म्हणजे ब्युरो असतो तिथून एक कार घेतली भाड्याने आणि एक गाईड पण घेतला आणि प्रभुपाद जे आहेत तर त्यांना म्हणजे ती कारमधून ते घेऊन गेले. प्रोफेसर कोतोस्कींचं कार्यालय जरा शहराच्या बाहेर होतं आणि जुनी अशी इमारत होती पांढऱ्या रंगाची अशी विटांची बनलेली अशा ठिकाणी त्यांचं कार्यालय होतं. मग ते जेव्हा तिथे पोचले त्यावेळेला ते प्रोफेसर जे होते कोतोस्की ते आपलं सूट बूट घालून आपल्या डेक म्हणजे आपल्या त्या टेबलावर बसलेले होते. मग आता ते उठून उभे राहिले त्यांचं कार्य करत होते ते. मग आता हे छोटंसं कार्यालय होतं तिथे त्यांनी त्यांचं स्वागत केलं. मग आता त्यांनी आपलं पत्रव्यवहाराचा जेव्हा उल्लेख केला ना तर त्यावेळेला ते थोडेसे म्हणजे अडखळले जे कोतोस्की होते म्हणजे. आणि मग श्यामसुंदर जे आहेत तर त्यांनी सांगितलं की प्रभुपाद जे आहेत तर त्यांना तुमच्या म्हणजे अकॅडमीच्या माध्यमातून तुमच्या जे संबंधित सगळे असे जे अध्यात्मामध्ये ज्यांना रुची आहे असे जे विद्वान लोक आहेत त्यांच्या समवेत म्हणजे किंवा त्यांच्या समोर संकीर्तन करायचंय किंवा आपलं प्रवचन द्यायचंय असे सगळे विचार मांडले. मग त्यावेळेला ते प्रोफेसर जे होते कोतोस्की त्यांनी सरळ सरळ नकार देऊन टाकला आणि ते म्हणाले नाही ह्या गोष्टीसाठी मी नाही देऊ शकणार परवानगी, माझ्या पदाच्या मर्यादा आहेत असं त्यांनी सांगितलं. मग त्यामुळे प्रभुपाद अत्यंत निराश झाले. मग आता काय करायचं असं असा विचार त्यांच्या मनात आला. मग त्यावेळेला म्हणजे त्यांनी लगेचच दुसऱ्या क्षणाला म्हणजे त्यांच्याशी अत्यंत प्रेमाने वार्तालाप केला आणि अत्यंत विनम्रतेने त्यांच्याशी त्यांनी गप्पा मारल्या
म्हणजे हे एका शुद्ध भक्ताचं लक्षण असतं. म्हणजे जरी मनातून निराशा आली तरी सुद्धा म्हणजे प्रत्येक परिस्थिती जी आहे ती कृष्णाची इच्छा अशा पद्धतीने असे उच्च कोटीचे भक्त असतात ते घेत असतात. आणि मग प्रभुपादनी काय केलं, त्या गाईडची मदत घेतली आणि एक म्हणजे अशी गच्च भरलेली बस होती, म्हणजे यात्रेची जी बस असते, म्हणजे दिवसा जे रोज प्रवास करणारे यात्री असतात, म्हणजे जे त्या शहरातल्या शहरात प्रवास करणारे असे यात्री, तर अशी बस घेतली. आणि त्या त्या बसमधून त्यांनी काय केलं, मास्कोची यात्रा केली. मग त्यांनी फिरून पाहिलं की इथं कसं भक्तीसाठी वातावरण आहे. तर त्यांनी पाहिलं की जे वयस्कर लोक होते ते चर्चला जात होते, पण त्या चर्चच्या द्वारावरती ना सशस्त्र सैनिकच असे तिथे असायचे. मग त्याच्यावरून त्यांना कळलं की अ, इथे जी नवीन पिढी आहे तर त्यांना म्हणजे देवाविषयी किंवा तिथे पूजा करण्याविषयी म्हणजे असं थांबवण्यात येते किंवा त्यांना रोखलं जाते असं वातावरण आहे. आणि त्यामुळे ते सगळे म्हणजे जे आहेत तर ते त्रस्तच आहेत, म्हणजे आंतरिक त्यांची मनाची स्थिती अशीच असणार आहे हा त्यांनी अंदाज घेतला. मग हे सगळं वातावरण बघून शिल प्रभुपादांना खूप खेद वाटला. मग त्यांनी पटकन आपली जी टॅक्सी आहे तर ती मग त्यांनी त्या म्हणजे बसमधून प्रवास त्यांनी थांबवला आणि आपली जी टॅक्सी होती, गाईड आणि टॅक्सी, त्यांना सांगितलं की आता मला तिथं ते हॉटेल नॅशनल म्हणून होते तर तिथं ते राहत होते मॉस्कोमध्ये, तिथे मला पोहोचवा सांगितलं. आणि मग ते प्रभुपाद त्याच्यावर उद्गार काढले की म्हणजे रशियामध्ये आता कृष्ण भावना जर असेल तरच काही होऊ शकेल, म्हणजे कृष्ण भावनेशिवाय इथं आता काही आशा नाही, म्हणजे इथे काही होऊ शकणार नाही, म्हणजे योग्य असं जीवनमान सुद्धा मनुष्याचं नाही राहिलंय अशी परिस्थिती त्यांनी पाहिली. आणि म्हणून म्हणजे कृष्ण भावना जर असेल तरच काही आशा आहे, म्हणजे कृष्ण भावनेशिवाय इथे काही आशाच नाही, म्हणजे अशा पद्धतीचं शांती आणि शांतीपूर्ण जीवन किंवा सुखी जीवन केवळ आणि केवळ कृष्ण भावनेमध्येच एखादा व्यक्ती जगू शकेल अशा पद्धतीचं तिथं वातावरण होतं, हे त्यांनी अनुभवलं. मग आता पुढे काय घडलं की ते तिथल्या म्हणजे तिथलं तिथल्या जे मार्ग होते प्रशस्त असे मॉस्को मधले, तर तिथल्या मार्गावरून जेव्हा जात होते आणि जिथं मुख्यतः चर्च आहेत वगैरे, तर ते मॉन्ट्रियल म्हणून भाग आहे त्याचा, तर तिथे त्या मार्गावरून ते जेव्हा जात होते तर तिथं सगळे असे चर्च आहेत भले मोठे आणि अशा उंचच्या उंच इमारती आहेत. मग त्या पाहून ते विचारायचे की हे किती फूट उंच असेल. आणि त्याच वेळी म्हणजे मायापूर विषयीचे त्यांच्या विचार जे सुरू होते ना, तर त्या विचारांची नांदी त्यांच्या म्हणजे आपण म्हणतो ना मनामध्ये किंवा आपण म्हणू की त्यांच्या मनामध्ये जे काही विचार घोळत होते तर त्या संदर्भातली जी विचारांची नांदी होती ना ते तिथे घडत होती, की असं उंचच्या उंच टॉवर्स म्हणजे असलेलं अशा पद्धतीचे म्हणजे घुमट असलेलं अशा पद्धतीचं मंदिराची स्थापना म्हणजे जे मायापूरला जी नंतर झाली ना, तर त्यावेळेला त्यांनी म्हणजे त्या ह्यांची उंची विचारायचे ते प्रत्येकाला, त्यांच्याबरोबर अनुयायी जे असायचे आणि त्यांना विचारायचे ह्यांची उंची किती आहे. आणि मग त्या उंचीपेक्षा जास्त किंवा किंबहुना त्या उंचीचे अशा पद्धतीचं मंदिराचं नियोजन हे मायापूरमध्ये करण्याचं असं नंतर पुढे घडलं त्यांच्याकडून जे कार्य आहे. तर त्याची नांदी इथे होती, हे मॉन्ट्रियलच्या ज्या मार्गावरून ते अशा पद्धतीनं विहार करत होते ना, तर त्यामागे ही कारणं होती. म्हणजे जे संत असतात किंवा साधू पुरुष असतात किंवा असे जे शुद्ध भक्त असतात, तर म्हणजे त्यांच्या बरोबर म्हणजे जेव्हा ते प्रचारामध्ये असतात किंवा प्रसाराचं कार्य करत असतात तर त्यांच्याबरोबर जे अनुयायी असतात ना, तर त्यांना असे प्रश्न विचारले गेले भौतिक जगतातले व्यवहारिक तर वेगळं वाटू शकेल, पण खरं तर प्रत्येक वेळी ते हा विचार करत असतात असे जे साधू पुरुष किंवा कृष्ण भावना भावित असतात किंवा श्रील प्रभुपाद तर शुद्ध भक्त आहेत, तर ते असा विचार करत असतात की ह्या सगळ्या मिळालेल्या ज्ञानाचा मी कृष्णांच्या सेवेसाठी कसा उपयोग करेन. म्हणजे त्यांनी या इमारतींकडे पण कसं पाहिलं की मंदिराची उभारणी मी अशी करू शकेन का, आणि अशा उंचीची मंदिरं किंवा मंदिराचे घुमट जर मला उभे करता आले तर म्हणजे पहा, जिथे तिथे कृष्णांच्या विषयीच विचार आणि कृष्ण सोडून कुठलाही विचार असे शुद्ध भक्त करत नसतात पहा. मग ह्या स्तरावर जेव्हा एखादा जातो ना, म्हणजे ती
आपण म्हणू शुद्ध प्रेमाची स्थिती. म्हणजे प्रत्येक कृती, प्रत्येक कार्य जे आहे ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी कसं होईल, हाच विचार फक्त श्रील प्रभुपादांच्या मनात असायचा. आणि त्यावेळेपासून दुसरा कुठला विचारच त्यांच्यासाठी म्हणजे नसायचा. तर मग आता ते आपल्या हॉटेलमध्ये जाऊन जे आहेत तर ते थांबले होते. मग एक दिवस काय झालं, दोन जवान होते. तर ते रेड स्क्वेअर नावाचा तिथला म्हणजे एक चौक आहे. तर तिथून जात होते. तर त्यावेळेला त्यांनी पाहिलं, म्हणजे ते जे श्यामसुंदर होते त्यांना पाहिलं त्यांनी. आता श्यामसुंदर कसे होते, आता ते दीक्षित भक्त होते. तर त्यामुळे कसं त्यांचं म्हणजे मुंडन होतं, शिखा धारण केली होती आणि गृहस्थाश्रमातले कपडे होते त्यांचे, पांढरं वस्त्र म्हणजे असं त्यांनी कुर्ता पायजमा घातला होता. किंवा किंवा असे आपले असतात कोणते भक्त जे असतात त्यांनी काय घातलेलं असतं, कुर्ता आणि धोतर असं घातलेलं असतं. मग अशा पद्धतीने त्यांनी पाहिलं. हं? मग आता हे दोन जे युवक होते ना, त्यांनी जेव्हा या भक्तांना पाहिलं श्यामसुंदरना त्या चौकात, तेव्हा त्या दोन पैकी एक जो मुलगा होता तो भारतीय राजदूत जे होते रशियामध्ये, मॉस्कोमध्ये, तर त्यांचा मुलगा होता. हं? त्याचं नाव नारायण होतं आणि त्याच्या सोबत त्याचा एक रशियन मित्र होता मॉस्कोतला, त्याचं नाव होतं इव्हॉन. तर मग आता तो भारतीय होता. त्यामुळे त्यांनी श्यामसुंदर जे आहेत तर त्यांना ओळखलं की हे कोणते भक्त आहेत. आणि म्हणून त्यांनी त्यांच्याकडे बघून स्मितहास्य केलं आणि म्हणाले, हरे कृष्ण बंधू. ते असं हिंदीमध्ये त्यांच्याशी म्हणाले, बोलले, त्यांच्याशी संवाद केला म्हणजे ते. मग त्यावेळेला हे भारतीय आहेत हे त्यांना समजलं श्यामसुंदरला. मग त्यांनी त्यांच्याशी वार्तालाप सुरू केला. मग त्यांचं नाव नारायण आहे हे सगळं कळलं श्यामसुंदरना. मग जो इव्हॉन होता तो जरी म्हणजे रशियन भाषा बोलत असला तरी त्याला थोडी थोडी इंग्लिश भाषा येत होती. आणि त्यामुळे त्यांनी इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली. मग त्यांची म्हणजे जी चर्चा आहे ती खूप गंभीर व्हायला लागली. हा, त्या चौकातच ते भेटले आणि तिथेच त्यांची चर्चा सुरू झाली. भगवानाचं नियोजन कसं असतं पहा. म्हणजे स्थळ, काळ, वेळ अशी कुठलीही परिस्थिती जी असते ती जेव्हा भगवानांची कृपा होणार असते ना, तर त्यावेळेला म्हणजे ती जी आहे तर ती अडथळा ठरत नाही. आणि जिथे श्रील प्रभुपादांसारखे भक्त आहेत तर ते प्रचार प्रसारासाठी जेव्हा मॉस्को सारख्या शहरामध्ये जातात, तर त्यावेळेला कृष्णांचं ती योजना असल्याशिवाय तर ते हे घडणारच नाही. आणि कृष्णांची योजना काय होती आता आपल्याला लक्षात येईल पहा. म्हणजे भगवान कशा पद्धतीने नियोजन करतात ते आपण समजून घेऊ. तर मग आता श्यामसुंदर जे आहेत ते मग काय म्हणाले, मग माझे गुरु इथे जवळच्याच हॉटेलमध्ये आहेत आणि मग तुम्ही का नाही भेटत त्यांना, आणि तुम्ही त्यांची भेट घ्यायला आलात तर नक्कीच खूप चांगला भाग होईल. मग ते जे दोन युवक होते त्यांना पण खूप असा आनंद वाटला, म्हणजे आपला सन्मान आहे फार मोठा, आपल्याला भेट घ्यायला हे बोलवत आहेत आपल्या गुरूंची. मग ते श्यामसुंदर यांच्या बरोबर गेले, नॅशनल हॉटेलमध्ये गेले जिथे श्रील प्रभुपाद थांबले होते. मग आता श्रील प्रभुपाद होते ते विश्रांती घेत होते आणि त्यांचे अरविंद नावाचे जे भक्त होते ते थोडेसे पाय चेपत होते. मग आता श्यामसुंदर त्यांना घेऊन गेले प्रभुपादांकडे. मग त्यांनी प्रणाम केला. मग त्यांनी प्रणाम केलेला पाहून तो इवान जो आहे, म्हणजे जो रशियन जो होता भक्त, म्हणजे भक्त तो नंतर बनला, तर तो युवक जो होता तर तो अत्यंत श्रील प्रभुपादांच्याकडं एकदम म्हणजे अत्यंत आकृष्ट असं झालं. म्हणजे एकदम त्यांना पाहिल्यानंतर आपण म्हणतो ना, प्रथम दर्शनातच आकृष्ट होणं, तर तशा पद्धतीने तो एकदम आकर्षित झाला त्यांच्याकडे. मग आता प्रभुपदांनी त्यांना बोलवलं आणि आपल्या चरणांशेजारी त्यांना बसायला सांगितलं. मग आता नारायणकडे बघून ते काय म्हणाले, की त्यांचा म्हणजे त्यांनी चौकशी केली प्रेमाने, की तुझ्या वडिलांचं नाव काय, त्यांचे म्हणजे ते काय करतात. मग नारायणना पण प्रभुपाद खूप आवडले. आणि मग ते प्रभुपादांसाठी रोज छान छान हिरव्या पालेभाज्या आणि ज्या आहेत तर त्यांच्यापासून बनवलेले सूप्स म्हणा किंवा त्या पालेभाज्या भारतीय पद्धतीच्या बनवतात असं बनवून घेऊन यायला त्यांनी सुरुवात केली. मग मग आता हे कशासाठी त्यांनी सुरुवात केली, तर त्यांचे जे वडील होते नारायणचे तर ते राजदूत होते. भारतीय दूतावासामध्ये ते राहत असल्यामुळं, जो मॉस्कोमध्ये दूतावास होता भारताचा तिथे राहत असल्यामुळं त्यांना या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या विमानाने पोहोचवायच्या. आणि त्यामुळे खूप छान छान पालेभाज्या आणि त्या छान छान पद्धतीने बनवून, म्हणजे अशा भारतीय पद्धतीने बनवून ते नारायण जे आहेत ते घेऊन यायचे. मग आता इव्हॉन जो आहे तर त्याला
भारतीय मित्र जो आहे त्याचा म्हणजे नारायण त्याच्यापेक्षाही अधिक श्रील प्रभुपादांच्या कडे म्हणजे आकर्षण वाटलं आणि तो अधिक अधिक रुची घ्यायला लागला. हम्म. मग आता प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी त्याला कृष्ण भावनामृताविषयी सांगायला सुरुवात केली. हरे कृष्ण. तर तो जो इव्हान होता त्याला प्रभुपदांनी कृष्ण भावनामृताबद्दल सगळं काही सांगायला सुरुवात केली. आणि मग तो जो नारायण होता तो अनुवाद करायचा म्हणजे अनुवाद करून म्हणजे रशियन भाषा पण त्याला यायची ना, मग तो मदत करायचा आणि अशा पद्धतीनं त्यांच्या चर्चा व्हायला लागल्या. मग इव्हानला खूप खूप आश्चर्य वाटायचं आणि उत्सुकता असायची आणि तितकाच आदर होता प्रभुपदांच्या बद्दल आणि तो प्रश्न विचारायचा आणि त्याची उत्तरं श्रील प्रभुपाद देत राहायचे. मग असं करून जितकं काही रोज बसता येईल तितकं बसून त्यांच्या चर्चा व्हायच्या. आणि कृष्ण भावनेसंबंधी अशा पद्धतीचं मार्गदर्शन शिल प्रभुपादांनी त्याला दिलं इव्हानला. आणि आत्मा आणि शरीर ह्याच्यातलं म्हणजे जो संबंध आहे तो सांगितला, त्याच्यात काय फरक आहे ते सांगितलं. मग भगवान कृष्ण कोण आहेत, मग त्यांचा आपल्या जीवात्म्याशी काय संबंध आहे मग हे सांगितलं. मग भगवद्गीता जे आहे तर त्याबद्दल त्यांनी सांगितलं. मग विश्व मध्ये सगळ्या भगवद्गीता जे आहे तर त्यामध्ये सांगितलेले कृष्णांचे जे उपदेश आहेत तर हे सगळा प्रचार प्रसार कसा करायचा आणि ह्यासाठी मग भरपूर सारे तरुण शिष्य लागणार आहेत. आणि मग भक्तियोगाचा प्रसार करण्यासाठी भक्तियोगाचा अभ्यास करणारे युवक पाहिजेत आपल्याला. आणि आपल्याला संपूर्ण विश्वामध्ये मंदिराचं जाळं विणायचं आहे आणि भक्तियोगाचा प्रचार प्रसार करायचा आहे, असं सगळं सगळं आपल्या कार्याविषयी सगळं सांगितलं. मग इतकं की म्हणजे जो युवान होता त्याची उत्सुकता इतकी वाढली की जसं आपण म्हणतो ना की एखादा जर उपाशी असेल तर त्याला अचानक जर भोजन मिळालं तर त्याला कसा आनंद होतो तसं झालं. म्हणजे कृष्णाविषयी इतकी उत्सुकता होती युवानला की त्याला हे सगळं ज्ञान जे आहे तर ते इथं असं होतं की एखाद्या उपाशी माणसाला जसं आपण भोजन देऊ अचानक तर तो म्हणजे तो कसा आनंदी होईल. अशा पद्धतीने म्हणजे तो जो आहे तर तो अत्यंत आकर्षित होत गेला या कृष्ण भावनेकडे आणि शिल प्रभुपादांनी केलेल्या उपदेशांकडे. आणि मग असं तासन तास तो त्यांच्या हॉटेलवर येऊन बसायचा आणि मग तिथे चर्चा व्हायचा. म्हणजे त्याचा जो भारतीय मित्र होता नारायण तो देखील निघून जायचा त्याला घरातून म्हणजे निरोप यायचा. आणि तरी देखील इव्हान जो आहे तर तो शिल प्रभुपादांच्या खोलीमध्ये त्यांच्यासोबत चर्चा करत बसलेला असायचा. मग प्रभुपादांनी म्हणजे शिल प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी त्या इव्हानला हे सुद्धा दाखवलं की चपाती कशी बनवायची मग भात कसा बनवायचा भारतीय पद्धतीने. आणि मग त्यांनी त्यांना सांगितलं की तू आता मांसाहार करायचं सोडून दे. आणि इव्हानला मग त्यांनी जप करायला सांगितलं. मग आपलं अन्न आपण कसं बनवायचं मग ते कशा पद्धतीनं भोग बनवायचा मग तो कशा पद्धतीने भगवानांना अर्पण करायचं सगळं शिकवलं. आणि मग त्यांनी सगळं सगळं प्रसन्नतापूर्वक स्वीकार केलं. आणि मग त्यांनी इस्कॉनला ह्यासाठी इस्कॉनचे म्हणजे जे आता प्रचार प्रसाराचं कार्य आहे तर इव्हानला ह्यासाठीच त्यांनी प्रशिक्षित केलं होतं की प्रभुपाद जे आहेत तर ते जेव्हा मॉस्कोमधून निघून जातील तर त्यावेळेला इव्हानच्या माध्यमातून काहीतरी तिथं भक्तीचं कार्य सुरू होईल आणि इव्हान स्वतः सगळं काही करू शकेल. मग मॉस्कोमध्ये अजून 2 दिवस ते राहिले आणि जितकं काही त्यांना शिकवता येईल ना तितकं सगळं म्हणजे इव्हानला त्यांनी शिकवलं. आणि इतकी त्याची उत्सुकता होती इव्हानची की त्याची म्हणजे तल्लख बुद्धी होती. आणि त्यामुळे प्रभुपादांना असं वाटलं की आता आपण इथे आल्याचा उद्देश या इव्हानच्या माध्यमातून सफल झालाय असं त्यांना समाधान वाटलं. आणि
प्रभुपाद त्याच्यावर काय म्हणजे टिप्पणी देतात तर खूप छान असं वर्णन प्रभुपाद करतात की म्हणजे आता पहा, सगळ्यांना हे उदाहरण माहिती आहे स्वयंपाकघरातलं. तर खिचडी जी आहे ती शिजणार की नाही ह्याची परीक्षा आपण जे आहे ते तांदूळ पाहून करतो, हो की नाही? मग तसं श्रील प्रभुपाद काय म्हणतात की इथे प्रचार होणार की नाही हे तिथल्या एका नागरिकाच्या जो त्याचा प्रतिसाद आहे त्याच्यातून त्यांना अंदाज आला. म्हणजे काय की अशा पद्धतीनं रशियामध्ये एका युवकाशी जेव्हा त्यांनी वार्तालाप केला तेव्हा त्यांना लक्षात आलं की इथं तथाकथित मार्क्सवाद जो आहे, तर त्यामुळं जरी हा देश आदर्श असं स्वतःला प्रस्तुत करत असला तरी इथले लोक संतुष्ट नाही आहेत. आणि कृष्ण भावनेच्या प्रती जसं युवान जिज्ञासू आहे तसं अजून लाखो हजारो लोक असतील. आणि शिल प्रभुपादांचा जो हा तर्क होता खरा ठरला. म्हणजे आज आपल्याला सगळ्यांना मला सांगायला आनंद वाटतो की सर्वात जास्तीत जास्त भक्त जर इस्कॉनचे असतील तर ते कुठे असतात, तर रशियामधले सर्वात जास्त भक्त असतात. आणि सर्वात जास्तीत जास्त दीक्षा ज्या होतात ना मायापूरला, किंवा दीक्षा ज्या होतात वर्षभरामध्ये, ते सर्वात जास्त रशियन भक्तांच्या होतात बरं का. आणि म्हणजे अमेरिकेत सुद्धा भक्त आहेत पण सर्वात जास्त संख्या रशियन भक्तांची असते. म्हणजे रशियामध्ये इस्कॉनचे खूप सारे भक्त आहेत. आणि हे सगळं म्हणजे जे कार्य आहे ना ते युवांच्या माध्यमातून तिथं सुरू झालं पहा. मग आता अशा पद्धतीने तिथं प्रचार प्रसाराची सुरुवात करून श्रील प्रभुपाद पुन्हा आता जे आहे ते कलकत्त्याला मार्च 1971 मध्ये परतले. मग आता आल्यानंतर पुढे काय झालं तर ते आपण ह्या चित्राच्या माध्यमातून, हे रशियातल्या मॉस्कोतलं चित्र आहे, तर आता ह्या चित्राची जी गोष्ट आहे त्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर जुहू मंदिराची जी घटना आहे, गोष्ट आहे, तर ती आपण समजून घेणार आहोत. तर हा खूप महत्वाचा टप्पा आहे श्रील प्रभुपादांच्या जीवनातला आणि इस्कॉनच्या इतिहासातला. आणि आपल्या सर्व भक्तांसाठी जो जुहू मंदिराची जी कथा आहे, आपण म्हणू संघर्ष गाथा, तर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची आहे. की ज्यावरून आपल्याला समजेल की किती भक्तांचं म्हणजे योगदान आहे हे जुहू मंदिर बनण्यासाठी. त्याचबरोबर श्रील प्रभुपादांनी कशा पद्धतीनं जो आहे तो संघर्ष केला आणि हे मंदिर जे आहे त्याची निर्मिती केली. मग आता मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे मंदिर होण्यासाठी श्रील प्रभुपाद आणि त्यांचे भक्त आहेत तर यांची टेहळणी चालूच असायची. आणि जे काही इमारती होत्या मुंबईमध्ये राहण्यासाठी भक्तांसाठी निवास वगैरे, तर त्याविषयी म्हणजे ते समाधानी नव्हते. तर मुंबई कसं होतं तर तिथं जे मुंबई जे आहे तर तिथे इंडिया गेट आहे, तर ते म्हणजे कसं आहे की भारताचं द्वार असल्यासारखं आहे. मग तिथे एखादं आपलं भक्तीचं केंद्र असावं इस्कॉनचं आणि मंदिर असावं अशी त्यांची इच्छा होती. मग त्यासाठी त्यांनी खूप साऱ्या जमिनी शोधल्या. मग आता अनेक ठिकाणी जमिनी पाहिल्या पण योग्य अशी जमीन मिळत नव्हती. मग एक त्यांना अ, अ, जे जुहूचा समुद्र किनारा आहे तिथे एक जमीन जी आहे तर ती उपलब्ध आहे असं कळलं. मग आता ती जी जमीन आहे तर त्या जमिनी संदर्भात त्यांनी व्यवहार करण्यासाठी त्याच्या मालकांशी भेट घेतली. तिथे 5 एकर जमीन होती. मग आता ती जेव्हा जमीन त्यांनी पहिल्यांदा पाहिली तर तेव्हा त्यांना लक्षात आलं की अं, ज्या सुमती मुरारजी होत्या तर त्यांचा जुहूलाच बंगला होता. आणि ते स्टीमशिप सिंधिया कंपनीच्या त्या मालकीण होत्या, तर त्यांच्या घरी भागवत जे आहे तर त्याचं म्हणजे ज्या भागवताविषयीचं प्रवचन देण्यासाठी, त्यांना भागवताविषयीचं आकलन व्हावं म्हणून तिथे ते मार्गदर्शन करण्यासाठी श्रील प्रभुपाद जात असत. म्हणजे जे अमेरिकेला जाण्यापूर्वी मग त्यांना तेव्हा लक्षात आलं की हा भाग मी बघितलाय, ही जमीन बघितली आहे. पण मग कधी बघितली तर त्यांना हा भाग लक्षात आला की तेव्हा ते त्यांच्या बंगल्याकडे जाताना ही जागा लागायची म्हणजे, आणि ती मोकळी जागा होती. आणि तिथून जवळच जे आहे तर ते म्हणजे तिथून जवळच जो आहे तो प्रशस्त असा मार्ग होता की ज्यामुळे शहराशी पण त्यांचा संपर्क राहत होता. आणि एका बाजूला समुद्र, असं खूप चांगल्या पद्धतीचं म्हणजे ते ठिकाण होतं. पण तिथं म्हणजे खूप असं गवत उगवलं होतं उंच उंच, आणि बरीचशी नारळाची वगैरे अशी झाडं होती. आणि असं दुर्लक्षित भाग होता जमिनीचा. म्हणजे चांगल्या विकसित भागामध्ये जुहूच्या तिथे 5 एकर जमिनीचा हा तुकडा होता.
आणि मग आता प्रभुपाद जे आहेत तर ते त्यांनी त्या जमिनीचे जे मालक आहेत मिस्टर यांनी त्यांच्याशी चर्चा केली. आणि मग ते चर्चा झाल्यानंतर मग त्यांचं ठरलं की त्यांना 2 लाख रुपये द्यायचे आणि व्यवहार करायचा, म्हणजे अशा पद्धतीनं ठरलं. म्हणजे आपण जे म्हणतो ना प्राथमिक जी रक्कम असते त्या जमिनीच्या व्यवहाराची, तर ती 2 लाख रुपये द्यायची आणि कच्चा करार ज्याला म्हणतो आपण तो करायचा, असं ठरलं. आणि मग त्यानुसार त्यांचा व्यवहार झाला. आणि मग ते 2 लाख त्यांना दिले शिला प्रभुपादांनी. आणि मग त्यानंतर त्यांचा जो आहे तो करार आपण म्हणतो, खरेदी खत असतं ना, म्हणजे म्हणजे ते पूर्ण नसतं झालेलं, पण ते आपण साठे खत म्हणतात पहा मराठीमध्ये, म्हणजेच कच्चा करार. तर असं ते करायचं ठरलं, म्हणजे ते केलं. मग आता पुढं काय झालं, तर शिल प्रभुपाद जे आहेत त्यांनी ही जबाबदारी श्यामसुंदर आणि तमाल कृष्ण गोस्वामी महाराज जे बनले नंतर, तर तमाल कृष्ण हे जे आहेत त्यांचे भक्त त्यांच्याकडं ही जबाबदारी सोपवली. मग आता काय झालं मधल्या काळामध्ये, की त्या मालकांनी त्यांना फसवण्याचीच योजना बनवली होती. त्यांनी ती जमीन आहे ती आधी एका कंपनीला पण म्हणजे जी आहे ती असंच द्यायचा भाग करून फसवलं होतं. ही जी आहे जमीन ती शिलप्रपादांना म्हणजे इस्कॉनला धोका देण्यासाठी म्हणजे त्याची योजना बनली होती आणि त्याचाच एक भाग होता. मग आता मुंबईमध्ये ते सगळं ताब्यात म्हणजे यायला वेळ लागतोय जमीन, म्हणजे जे आहेत हे सगळं बघून शिलप्रभुपाद जे आहेत तर ते अहमदाबादला गेले आपला कार्यक्रम करायला. आणि शिष्यांना त्यांनी आदेश दिला की त्यांच्याकडून आपण ही नवीन म्हणजे थोडेसे अटी नियम हे करून आपण पुन्हा एकदा तो करार बनवून घेऊया. अं, आणि जर ते करत नसतील तर मग आपण आपले पैसे पुन्हा म्हणजे आपल्याला घेऊन टाकूया जर होत नसेल ते काम तर. मग असं सांगून श्रील प्रभुपाद अहमदाबादला तिथे मोठा संकीर्तन आणि प्रवचनाचा कार्यक्रम होता, असा मंडप वगैरे विशाल भव्य असं घालून. तर तिकडे कार्यक्रम होता, तर त्यासाठी ते गेले. मग आता जुहूचं जी संपत्ती होती, म्हणजे ती जमीन जी होती, संपत्ती म्हणजे ती भूसंपत्ती आपण म्हणू, तर तिथे शिलप्रभुपादांना हरे कृष्ण भूमी म्हणून त्याचा विकास करायचा होता. मंदिर आणि सर्व तिथं सर्व काही असेल म्हणजे अशा पद्धतीचा तिचा विकास करायचा होता. मग त्यासाठी ती मंदिरासाठी ती जागा हवी होती. पण ती जमीन मिळाली तरी कसं काय बरं करू शकतील, असं थोडंसं शंका ह्या भक्तांच्या मनात येत होती. आणि मध्येच काय झालं की अहमदाबादला जेव्हा शिलप्रपात गेले तरी तिथून त्यांचा फोनवरून संपर्क असायचा. हं? आणि ते जे मालक होते श्री एन त्यांच्याशी, आणि त्याचबरोबर श्री डी म्हणून होते, तर त्यांच्याशी त्यांचा जे आहे फोनवर वार्तालाप आणि चर्चा असा संपर्क सुरू होता. मग आता त्यांनी काय सांगितलं फोनवरून की म्हणजे श्री एन म्हणजे ते मालक आणि श्री डी म्हणजे आपल्या प्रभुपदांच्या बाजूनी जे भक्त होते, तर त्यांच्यामध्ये चर्चा करून मग आता काहीतरी म्हणजे सामंजस्याने मार्ग काढायला हवा ना, आणि नवीन करार करूया असं सांगितलं. पण त्यांनी जे आहे म्हणजे ते श्री एन आणि त्यांच्या बाजूनी श्री डी म्हणून जे होते, म्हणजे ते जरी अनुयायी असले तरी ते जमीन सुचवणारे आणि त्यांच्या बाजूनी असणारे असे भक्त होते. म्हणजे ते शिलप्रभुपादांचे नवेच अनुयायी बनले होते थोडक्यात, थोड्याफार ओळखीने असं, आणि त्यांच्या माध्यमातूनच ती जमीन मिळाली होती त्यांच्या ओळखीनं, आणि त्यामुळे ते श्री यांशी संबंधित असे होते. तर म्हणजे त्यांना जेव्हा ही विनंती केली तर त्यांनी तेव्हा ती जी विनंती आहे तर ती काही मानली नाही, फेटाळून टाकली. म्हणजे त्या दिलेल्या शब्दापासून ते बाजूला गेले, म्हणजे त्यांनी आपला शब्द काही पाळला नाही. मग आता मुंबईतल्या भक्तांना हे समजलं की आता त्यांनी आता पुढच्या पैशांची तयारी केली होती ना, 5 लाख देऊन आता पुढचे सगळे म्हणजे हे करायचं आपण, पुढचे म्हणजे जमिनीची कागदपत्रांचं हस्तांतरण. पण आता हा भाग समजला की म्हणजे हे जर करायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल की हा कच्चा करार आता म्हणजे जो आहे तर तो परत घ्यायला लागेल, आणि आता म्हणजे नवीन खरेदी खत करायला लागणार असं, म्हणजे अशा पद्धतीनं त्यांना सांगण्यात आलं. खरं तर हे म्हणजे फसवण्याची तीच म्हणजे जी योजना होती त्या मालकाची त्याचाच हे भाग होता.
मग आता म्हणजे हे सगळं आता असं चित्र निर्माण झालं. मग आता काय करायचं? म्हणजे जर आपण जर हे खरेदी खत रद्द केलं जुनं, म्हणजे जे कच्चं खरेदी खत असतं, तर मग आपला त्या जागेवरचा हक्काचा काही पुरावाच राहणार नाही. मग असं सगळं विचार करून ते भक्त थोडेसे घाबरले. मग आता वेळ तर हातातून निघून चालली होती. मग आता रोज श्रील प्रभुपाद जे आहेत, तर ते आपली मुंबईतली शिष्य आहे विशाखा देवीदासी, तर त्यांच्याशी म्हणजे त्यांचा संपर्क व्हायचा. मग आता एक दिवस काय झालं, विशाखा देवीदासी जे आहेत तर त्या अहमदाबादला आल्या मुंबईहून. आणि प्रभुपादांनी काय केलं, त्यांना बोलवून सांगितलं की आता तू माझा निरोप घे आणि ताबडतोब मुंबईला निघून जा. मग आता त्या मुंबईला गेल्या. मग तिथं जे शिलप्रपादांचे भक्त होते, तर त्यांना शिलप्रपादांनी सांगितलं की असा कुठलाही निर्णय न घेता, चुकीचा निर्णय म्हणजे असं तुम्ही कुठला करू नका आणि तिथली जमीन पण सोडू नका. काही झालं तरी जमीन सोडायची नाही आणि जुना करार आहे तर तो रद्द नाही करायचा, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे स्त्रियांनी यांच्याशी असलेला जो काही करार आहे, जो काही कागद म्हणजे आपण अशा पद्धतीनं करतो, खरेदीचं दस्तऐवज करतो, तर ते तुम्ही काही म्हणजे ते कॅन्सल करू नका, तुम्ही रद्द करू नका असं सांगितलं बरं का. पण हे सगळं त्यांना जेव्हा त्यांनी सांगितलं, तर त्यावेळेला खूप उशीर झाला होता. म्हणजे आणि दुसरी गोष्ट कशी आहे की खरं तर स्त्रियांकडे अशा गंभीर बाबींविषयी चर्चा आणि हे सगळं देणं त्यांना जरा म्हणजे योग्य नव्हतं वाटलं. पण आता कसं होतं की त्यांनाच त्या सगळ्या विषयाची माहिती होती. आणि अहमदाबादमध्ये जो पंडाल कार्यक्रम सुरू होता, म्हणजे असा मोठा पंडाल कार्यक्रम असं म्हणतात त्याला, तर मोठा मंडप घालून कार्यक्रम जो होता, प्रवचन आणि संकीर्तन, तर तिथं असं कोणी नव्हतं की ज्यांना हे सगळं ज्ञान आहे किंवा माहिती आहे या विषयाची, म्हणजे जाऊन तिथं थांबवतील असे कोणी भक्त नव्हते. म्हणून मग त्यांनी माताजींकडे त्या हा निरोप सांगितला. मग विशाखा ज्या आहेत देवीदासी, तर त्या अहमदाबादहून लगेचच जे आहे रेल्वे पकडून मुंबईला पोहोचल्या सकाळी. पण तोपर्यंत प्रभुपदांना जी भीती वाटत होती तर ते घडून गेलं होतं. भक्तांनी काय केलं होतं, तो विक्रयनामा म्हणजे ते खरेदी खत असतं ना, तर ते रद्दच करून टाकलं होतं. आणि मग आता कसं झालं की त्यांना असं वाटलं होतं की आपण ही जमीन घेतली तर चूक होईल आपली आणि आपली फसवणूक होईल या मालकाकडून, त्यापेक्षा आपण हे रद्दच करून टाकूया ना, आपले पैसे परत घेऊया. आणि त्या संदर्भात त्यांचे वकील म्हणजे भक्तांच्या बाजूने जे वकील होते, म्हणजे शिला प्रभुपादांच्या भक्तांच्या बाजूने, त्यांनी पण सहमती दिली होती. तर काय सहमती दिली होती की म्हणजे त्यांनी जे काही नियमाप्रमाणे जे काही आहे, म्हणजे तर त्यानुसार म्हणजे जे शासकीय नियमाप्रमाणे आहे, त्यानुसार त्यांनी मार्गदर्शन केलं होतं की जर तुम्हाला आपले पैसे परत हवे आहेत तर मग तो करार रद्द करावा लागेल. मग आता जेव्हा भक्तांनी हा अहमदाबादहून आलेला संदेश ऐकला प्रभुपदांचा, तर ते अत्यंत बेचैन झाले. म्हणजे आता तर त्या जमिनीवर आपण काही आपला हक्क सांगू शकणार नाही. आणि मग आता काय करायचं, श्रील प्रभुपदांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण असफल ठरलो. मग आता गिरिराज नावाचे भक्त होते त्यामध्ये, त्यांना हे सगळं निर्णय प्रक्रिया करायला म्हणजे त्यांनी सांगितली होती. तर ते म्हणजे ते काय म्हणाले की आता हे सगळं आता घडलंय, मग आता हे सगळं सांगायला हवं शिलप्रपादांना, म्हणून त्यांनी शिलप्रपादांना फोन केला. मग आता शिलप्रपादांनी फोन घेतला आणि ते म्हणाले, म्हणजे हे सगळं झाल्यानंतर की म्हणजे आता परिस्थिती कशी आहे की आता काही करू शकत नाही. तोपर्यंत भक्तांनी हे सगळं म्हणजे बदललं होतं सगळं आणि तो रद्द केला होता, म्हणजे जे जमिनीचं खरेदी खत होतं ते ते सगळं रद्द केलं होतं. आणि मग आता काय करणार? मग श्रील प्रभुपाद म्हणाले ठीक आहे. म्हणजे त्यांनी अत्यंत शांतपणे ते ऐकून घेतलं. म्हणजे क्रोध आणि त्याग, म्हणजे या दोन्ही संमिश्र भाव असेल तर कसं वाणी असेल एखाद्या व्यक्तीची, तर तशी श्रील प्रभुपादांची अवस्था झाली आणि ते म्हणले आता सगळं काही संपलंय असं त्यांना वाटलं. असे त्यांचे उद्गार होते. मग आता अहमदाबाद मधून मुंबईला जे पहिले आजीवन सदस्य म्हणजे जे गेले, तर त्यांना प्रभुपदांनी पत्र लिहिलं, की हरे कृष्णा लँड म्हणजे जी आपली हरे कृष्ण मंदिराची भूमी आहे, तर ती जी आहे तर तो धूर्त म्हणजे जो आहे श्री एन नावाचा व्यक्ती, तर
त्यांच्यासाठी आपण सोडतोय म्हणजे म्हणजे एक प्रकारची ती आपली म्हणजे म्हणजे एक प्रकारची ती आपली फसवणूकच आहे म्हणजे आपली. आणि त्याचबरोबर असं सोडणारा मी अंतिमच व्यक्ती असेन असं असं ते म्हणाले. म्हणजे असं त्यांनी लिहिलं पत्रामध्ये. तर मग आता प्रभुपादांनी काय केलं, मग आपल्या शिष्यांची ही जी चूक झाली होती ती सुधारण्यासाठी आता एक वेगळी योजना आखली बरं का. आता पैसे जे होते ते अजून काही दिले गेलेले नव्हते. म्हणजे अजून काही वेळ गेलेली नव्हती थोडक्यात. म्हणजे वेळ निघून गेलेली नव्हती असं आपण म्हणू. आणि धन जे होतं ते त्या मिस्टर यांच्याकडेच होतं. मग प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी आता काय केलं, असा पवित्रा घेतला की आता काही जमीन आपण ती सोडायची नाही. कारण आता त्यांच्याकडे कारण होतं की आमचे पैसे नाही परत मिळाले आणि त्यामुळे आम्ही काही जमीन सोडणार नाही आहोत. आणि मग त्यांनी काय केलं, राधाराज विहारी यांचे जे विग्रह होते त्यांना वचन दिलं होतं श्रील प्रभुपादांनी. श्रीकृष्णांना आमंत्रित केलं होतं, प्रार्थना केली होती की हे भगवान, तुम्ही इकडे या आणि इथे निवास करा आणि मी तुमच्यासाठी खूप छान मंदिर बनवेन. म्हणजे असं श्रील प्रभुपादांनी वचन दिलं होतं राधा रासबिहारीच्या विग्रहांना. आणि हे सगळे असे विचारांचे श्रील प्रभुपाद होते आणि एक उत्तम उच्च कोटीचे भक्त होते. आणि कृष्णांचे असे शुद्ध भक्त असलेल्या व्यक्तीला जर विरोध केला तर त्याचा परिणाम काय होतो हे मिस्टर यांना कळू शकत नव्हतं. आता श्रीमद भागवत, भगवद्गीता किंवा रामायण म्हणजे असा सगळ्या ग्रंथांमध्ये आपल्याला कितीतरी म्हणजे आपण उदाहरणं म्हणजे आपल्याला मिळतात. म्हणजे महाभारताचा भाग आहे भगवद्गीता किंवा श्रीमद भागवतामध्ये कथा आहेत भक्तांची किंवा रामायणामध्ये. तर आपल्याला लक्षात येतं की अचानक अशी परिस्थिती आणि अशी संकट उत्पन्न होतात तर त्यावेळेला काय घडतं, तर अशा शुद्ध भक्त आहेत तर त्यांच्याच बाजूनी जे भगवान असतात ते कार्य करत असतात. म्हणजे प्रभुपाद जे आहेत ते कृष्णांच्या बाजूने लढत होते आणि श्रीयन होते ते भगवानांचा विरोध करत होते. अशी परिस्थिती निर्माण झाली पहा. मग प्रभुपादांचे जे शिष्य होते तर त्यांची आता परिस्थिती कमजोर झाली होती. म्हणजे आपण म्हणू की कायद्याच्या दृष्टीने जी परिस्थिती होती इस्कॉनची ती कमजोर झाली होती. कारण तो जो संमतीनामा आपण म्हणतो तो असतो. त्यानंतर म्हणजे असे बरेच भाग आहेत. मोठी जमीन जेव्हा आपण हस्तांतरित करतो तेव्हा त्यावेळेचे जे नियम होते जमिनी संदर्भातले शहरातले, मुंबई शहरातले, त्यानुसार त्याचा जो हस्तांतरण हस्तांतरणाचं पत्र असतं किंवा खरेदी खत असतं. असे वेगवेगळे जे म्हणजे पत्र असतात आणि हे सगळं सगळं जे आहे तर ते रद्द केल्यामुळं काय झालं होतं की त्यांच्याकडं जमिनीचा ताबा आहे याचा कुठलाही शासकीय असा पुरावाच नव्हता. कायदे म्हणजे कायद्यानुसार संमत धरला जाईल असा पुरावाच नव्हता. आणि मग आता शिलप्रपदांना विश्वास होता की जर भक्तगण जे आहेत तर त्यांनी त्या भूमीवर आपला अधिकार जो आहे तर तो दाखवला एकत्रित येऊन तर आपली स्थिती मजबूत राहील. आणि त्याचबरोबर त्यांनी भक्तांना काय केलं सांगितलं म्हणजे मार्गदर्शन केलं की तुम्ही काय करा की इथे मंदिर निर्माण संदर्भात म्हणजे जे आहेत निर्माण होण्यासंदर्भात जे काही आपल्याला करता येईल ते प्रयत्न वाढवा. म्हणजे मंदिराशिवाय धर्मोपदेश नाही होऊ शकणार. आणि ह्यासाठी आपण काय करूया, आता ही जी जागा आहे तर तिथे आपण मोठा मंडप घालूया आणि कार्यक्रम करूया. आणि मग असा कार्यक्रम त्यांनी सगळ्या भक्तांना ताबडतोब उपदेश केला, मार्गदर्शन केलं आणि मोठा असा मंडप घालून समारोह जो आहे तर तो आयोजित केला. आणि तो इतका सफल झाला की तिथं 20,000 पेक्षा जास्त लोक प्रत्येक रात्री येत होते. मग आता या सगळ्या भक्त मंडळींमध्ये अं, मुंबईचे जे मेयर होते आर के गणत्र असे महत्वपूर्ण अतिथी जे होते तर ते यायचे. मग त्यांनी पण आपला परिचय दिला, तिथे भाषण दिलं आणि भक्तांनी हे सगळं आयोजन केलं, त्याची जाहिरात केली, तिथे प्रसाद बनवला, प्रसाद वाटला, प्रभुपादांच्या पुस्तकांचं उतरण म्हणजे जे वितरण आहे तर ते केलं. आणि मग उपदेश करण्यासाठी श्रील प्रभुपादांनी पण तिथे सक्रिय सहभाग केला म्हणजे जो आहे तो घेतला. आणि आता भक्तांच्या सोबत राहून ही जी लढाई आहे आता कायद्याची लढाई आहे तर ही लढायचं श्रील प्रभुपादांनी ठरवलं. मग या लढाईची अनिश्चितता होती म्हणजे जूमध्ये राहणं हे म्हणजे खूप कठोर म्हणजे कठोर असं परीक्षाच होती त्यांची. हम्म आणि त्या परीक्षेत त्यांनी पास व्हायचं ठरवलं. म्हणजे पहा, जानेवारी 1973 ला काय झालं, जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात प्रभुपाद जे आहेत ना तर ते
श्री महादेवी या नावाचे एक भक्त होते, त्यांचे परिचयाचे. तर त्यांच्या घरी श्री यांच्याशी भेट, म्हणजे यांच्याशी त्यांची पुनर्भेट झाली. मग आता प्रभुपादांचे जे वकील होते, तर त्यांनी श्री यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हाच दाखल म्हणजे करायचं ठरवलं होतं. कारण आता इथे काही होऊ शकत नाही, पैसेही परत मिळत नव्हते, आणखी जमिनीचे कागदपत्र रद्द करून घेतली होती. मग आता तरी देखील प्रभुपाद जे होते, तर ते अत्यंत म्हणजे समझोत्याची भूमिका घेऊन जी कचेरी आहे त्याच्या बाहेर त्या स्त्रियन जे होते ते त्यांच्याशी म्हणजे त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते, त्यांच्याशी वार्तालाप करत होते. आणि आतापर्यंत श्रीयन फार अत्यंत उत्तम त्यांचे शिष्य आहेत, भक्त आहेत असं दाखवत होते आणि आपली विनम्रता दाखवत होते आणि शिल प्रभुपादांविषयी सहानुभूती दाखवणारे जे होते. पण त्यांचं आता बदललं होतं सगळं रागरंग, आणि त्यांनी यावेळी त्यांच्याकडे अत्यंत शिष्टाईनं पाहिलं, म्हणजे शिल प्रभुपादांकडे. आणि त्यांची पूर्वीसारखी काही चर्चा झाली नाही. आणि मग थोड्या वेळाने प्रभुपादांनी काय केलं, आपल्या जिथे थांबले होते ते त्या खोलीमधून शिष्यानं बाहेर जायला सांगितलं. आणि मग श्री यांना आणि शिल प्रभुपाद जे आहेत तर त्यांच्यामध्ये चर्चा झाली. मग आता हा महत्वपूर्ण म्हणजे प्रसंग आहे. तर श्री यान काय म्हणाले की शिलप्रपादांना त्यांच्याशी म्हणजे हिंदीत बोलावं लागलं. तर त्यावेळेला शिलप्रपादांना ते श्रीयन काय म्हणाले की तुम्ही CIA चे एजंट आहात, म्हणजे पहा हं, म्हणजे तुम्ही CIA शी संबंधित कार्य करता, कारण अमेरिकेतून ते प्रचारासाठी आल्यानंतर तुम्ही तुमचे भक्त जे आहेत ते CIA चे सगळे एजंट आहेत असं म्हणून त्यांनी दोषारोपण करायला सुरुवात केली. आणि नंतर रुक्षतेनं सांगितलं की आता मी तुम्हाला तुमचे पैसे सोमवारी 2 लाख रुपये देऊन टाकतो, तुमचा चेक घेऊन येतो आणि जे काही आहे त्या म्हणजे त्याचा पुरावा जे काही सगळं आहे ते मी देऊन टाकतो तुम्हाला. मग प्रभुपाद ठीक आहे म्हणाले. अं, तर त्यावर त्यानंतर पुढे काय झालं की शिल प्रभुपाद जे आहेत तर ते जरी असं म्हणाले त्यांना ठीक आहे किंवा खूप छान असं त्यांनी म्हटलं, पण ते काय म्हणाले की अं, तू तुझी जागा सोडायला तयार नाहीयेस. तर त्यामुळं आता म्हणजे कोणीतरी एकाने सोडायला पाहिजे ना. पण हे सगळं करण्याआधी तू विचार कर, म्हणजे शिलप्रभुपादांच्या भक्तांनी पण त्या जागेवर कब्जा केला होता आणि तो मालक आहे तो पण जागा सोडायला तयार नव्हता. मग हे सगळं करण्यापूर्वी तू एकदा विचार कर, असं त्यांनी त्याला सल्ला दिला बरं का. पण मिस्टर यांना होते ना ते त्यांच्यावर सतत दोषारोपण करतच राहिले. आणि मग ते खूप म्हणजे त्यांनी निंदा केली शिलप्रपादांची, की तुम्ही सगळे लोक इथे स्वतःला ह्या भूमीचे मालक म्हणताय, खरं तर मीच मालक आहे या भूमीचा, आणि ही जबरदस्ती माझी जमीन बळकावली तुम्ही. आणि मग तुम्ही इथे येऊन काय करताय, सकाळी 4 वाजता उठताय आणि सगळं वाद्य वाजवताय आणि गात बसताय, आणि तुमचे भक्त पण भसाड्या आवाज तिथे गात बसतायत. आणि मग हे सगळं म्हणजे तुमचं सुरू आहे इथे सगळं कार्य. मग प्रभुपाद काय म्हणाले, खरं तर आम्ही मालक नाहीच आहोत, ह्या जागेचे मालक कृष्ण आहेत, आणि मी तर काही त्याचा मालक नाहीच आहे, आणि ते कृष्ण आहेत ते आपल्या जागेमध्ये तिथे विराजमान झालेत. मग त्यांना तुम्ही कशाला त्रास देताय? तुम्ही पैसे घ्या आणि आम्हाला ही जमीन द्या. हम्म तरी पण त्या मिस्टर यांना तर त्यांच्यावर काही परिणामच झाला नाही. ते म्हणले की तुम्ही ती जमीन आहे तर ती लवकरात लवकर सोडा, आणि जो चेक आहे तो मी देईन असं त्यांनी सांगितलं. मग शिलप्रभुपाद म्हणाले ठीक आहे, तर तुम्हाला ती जमीन सोडावी आम्ही असं वाटतंय तर तुम्ही चेक तयार ठेवा. प्रभुपाद खूप संयमानं बोलत होते त्यांच्याशी. आणि तो जो आहे जो मालक होता मिस्टर यन, तो त्यांच्याशी खूप रुक्षपणे बोलत होता. पण इतक्या रुक्षपणे तो बोलत होता की शिलप्रभुपादांनी शेवटी म्हणजे ते क्रोधित झाले आणि ते म्हणाले की तू उद्या तुझा चेक घेऊन ये आणि आम्ही लगेच उद्या सकाळी ती जागा रिकामी करतो. ठीक आहे. आणि जर आत्ता दिलंस तर आम्ही आज रात्री पण ती रिकामी करून टाकतो, आमचे पैसे आणून दे. कुठे आहेत तुझ्याकडे पैसे, असं ते म्हणाले. मग तो मिस्टर यांना होता त्याला पण राग आला होता खूप. आधीच तो म्हणजे त्यांच्यावर दोषारोपण करत होता. मग तो म्हणाला की त्या मूर्ती आहेत ती मी माझ्या सगळ्या हातांनीच त्या हटवून टाकेल, आणि मी मंदिर आहे ते तोडून टाकेन असं सांगितलं त्यांना. आणि असं तो रागारागाने बोलत तो त्या खोलीतून बाहेर पडला. आणि भगवान यांच्या कार्यामध्ये अशा पद्धतीने जर
विघ्न आणलं किंवा भगवान यांच्या कार्यांना जर विरोध केला तर कशा पद्धतीने म्हणजे भगवान जे आहेत तर भगवान त्या व्यक्तीशी भगवान यांचं कशा पद्धतीनं जे काही असतं त्यांच्याविषयीच म्हणजे जे काही आचरण आहे म्हणून किंवा त्यांच्याविषयीचं जे काही आहे तर ते भगवान यांचं कसं असतं अशा लोकांविषयी आणि आपल्या शुद्ध भक्तांविषयी कसं आचरण असतं भगवान यांचं हे आपण यातून समजून घेऊ. तर भगवान यांना आपल्या शुद्ध भक्तांना कोणी त्रास दिलं किंवा कोणी त्यांना अपमानित केला तर हे बिलकुल नाही आवडत, कारण भगवान यांचे ते अत्यंत प्रिय भक्त असतात आणि त्यामुळं पुढच्याच आठवड्यात काय झालं की श्री यांना जो आहे तर तो खूप मोठा असा म्हणजे जो आहे तो हृदयविकाराचा झटका आला आणि 2 आठवड्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. पहा म्हणजे इथे कृष्णांशीच लढत होते श्रीयन. त्यांना कळतच नव्हतं की प्रभुपाद जे आहेत ते कृष्णांच्या बाजूने लढत आहेत आणि कृष्णांची इच्छा आहे म्हणून प्रभुपादांची इच्छा आहे की तिथं मंदिर बनेल. पण स्त्रियांसारख्या नास्तिक व्यक्तीला हे कळणं अवघड होतं. इथे चित्रात पहा. इथे तो टिकवून ठेवण्यासाठी तिथं भक्त रोज यायचे आणि विग्रहांची सेवा करायचे. मग आता हे सगळं घडल्यानंतर आपली जे आपल्या ज्या पतीचा मृत्यू झाला त्यानंतर त्यांनी काय केलं की ही जी लढाई आहे ती चालू ठेवली. मग तिला जे आहे तर ते या सगळ्या व्यवहारी गोष्टी म्हणू आपण किंवा ज्या या सगळ्या एक कायद्याच्या गोष्टी ह्याच्याविषयीचं ज्ञान नव्हतं. पण तरी देखील तर मिस्टर यांनी यांची जी पत्नी होती ना तर तिने ही लढाई सगळी सुरू ठेवली आणि आपला जो वकील आहे तर तो तिनं त्यासाठी जो आहे तो तिथे नेमला आणि त्या वकिलाच्या माध्यमातून ही जी लढाई आहे तर त्यांनी ती चालू ठेवली. मग आता तो वकील जो आहे तो एकदम म्हणजे मोठ्या वेगाने अशा ती केस आहे तर ती लढायला लागला म्हणजे तिनं जो वकील नेमला श्रीमती यांनी तर त्यामुळं आपल्या पतीचा मृत्यू झालाय आणि त्यामुळे ती म्हणजे तिने ठरवलं की आता ही लढाई आपण सुरूच ठेवायची आणि जो वकील आहे तो तिने नेमला आणि इस्कॉनच्या विरुद्ध तो लढा जो आहे तो वेगाने तिने चालू ठेवायचं ठरवलं. आणि मग आता वकिलांनी पण ती केस घेतली कारण त्याला फी मिळणार होती भरभक्कम आणि अशा पद्धतीने ती केस जी आहे ती सुरू झाली. मग 1973च्या एप्रिल महिन्यामध्ये इस्कॉन इस्कॉन जे आहे तर त्यांच्यावर जे आहे तर ती केस जी आहे तर ती हायकोर्टामध्ये स्टँड झाली म्हणजे हायकोर्टामध्ये ती मांडण्यात आली आणि मग आता ही जरी केस तिथे उभी राहिली असली तरी कुठलाही तिथं निर्णय म्हणजे मिळत नव्हता. म्हणजे हायकोर्टातून त्याचा काही निकालच लागत नव्हता आणि त्यामुळे तिथे ना मंदिर बांधता येत होतं ना काय करता येत होतं आणि अशा पद्धतीनं म्हणजे वेळ निघूनच जात चालला होता. मग आता प्रभुपदांनी त्या भूमीवरती काही करायला आता ठीक नाही कारण केस तिथे उभी राहिली आहे म्हटल्यावरती काही करणं ठीक नाही आणि त्यांच्याकडे ना कागदपत्र होती ना कुणाचं आश्वासन पत्र होतं. मग आता तोपर्यंत शिल प्रभुपाद जे आहेत तर ते पश्चिमी देशांचा दौरा करून भारतामध्ये परत आले. मग आता या बाबतीत काहीच हालचाली झालेल्या नव्हत्या. त्याचा ना निकाल लागला होता, ना ती जमीन ताब्यात मिळाली होती. आणि मग अशा पद्धतीची म्हणजे एकदम शांततापूर्ण परिस्थिती तिथं होती, की म्हणजे प्रगतीच थांबली होती. आणि मग आता किती काळ लागेल सांगता येणार नव्हतं. मग एक दिवस काय झालं, ज्या श्रीमती यांना आहेत ना, तर त्यांनी काय केलं, की कुठलीही सूचना न देता
हं? हिंसात्मक कारवाई आपण म्हणतो ना, म्हणजे हल्ला थोडक्यात, तर असा त्या इस्कॉनच्या भक्तांवर केला, जिथे ते मंदिर होतं कच्च्या स्वरूपात बांधलेलं. म्हणजे 1 जूनला अशी परिस्थिती होती की सगळे जे भक्त होते तर ते आपलं नित्यकर्म करण्यामध्ये गुंतलेले होते आणि एक अचानक एक ट्रक आला. हं? सगळ्यांनी आता लक्ष देऊन ऐका. ही ही जी घटना आहे आणि सगळ्यांना लक्षात येईल की इस्कॉनच्या भक्तांनी कसा लढा दिलाय आणि तिथे कशा पद्धतीने मंदिर उभं राहिले. तर एक ट्रक मधून त्या श्रीमती एन जे आहेत तर त्यांनी जे जुहूची जमीन होती 5 एकर, तिथे सगळं विध्वंसक दल आपण म्हणतो ना, म्हणजे असे थोडक्यात आपण असं म्हणू की असे गुंड सगळे असे पाठवले. आणि ते कशासाठी पाठवले? मंदिर तोडण्यासाठी. आणि मग तिथे ते मंदिर तोडण्यासाठी आले तेव्हा त्यांनी काय केलं, म्हणजे जे विटांचं वगैरे बांधकाम होतं दगडांचं, तर ते सगळं तोडायला सुरुवात केलं आणि ते सगळे पूर्ण तयारी करून आले होते कारण त्यांच्याकडे सगळी हत्यारं साहित्य होतं. म्हणजे अशा पद्धतीनं तो परिपूर्ण तयारीने केला गेलेला हल्ला होता. इस्कॉनच्या भक्तांच्या वरती. आणि जे इस्कॉनचे विशेष अधिकारी होते ज्यांच्याकडे अधिकारपत्र होतं तिथे इस्कॉनची स्थापना करण्याचं, त्यांनी ते पत्र दिलं, तर त्याची पण त्यांनी उपेक्षा केली, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि त्यांनी मंदिर तोडायचा कार्यक्रम चालूच ठेवला. हम्म आणि मग इतके ते विध्वंसक लोक होते, म्हणजे 100 पेक्षा जास्त होते. तर ते सगळे मोठे मोठे हातोडे आणि गॅस टॉर्च म्हणजे कटर असतात ना, ते सगळे घेऊन आले होते, म्हणजे पूर्ण तयारीनिशी घेऊन आले होते आणि त्या संपत्तीला म्हणजे तिथे जे बांधकाम होतं त्याला त्यांनी घेरलं आणि त्यांनी हातोड्यांनी तोडायला सुरुवात केली आणि ते गॅस टॉर्च वगैरे घेऊन आले होते, त्यांनी ते अँगल्स पण तोडायला सुरुवात केली. असं सगळं सुरू झालं काम तिथं. एका म्हणजे ते म्हणजे शिडी वगैरे पण सगळं घेऊन आले होते. आणि मग एकाने काय केलं, शिडी लावली आणि मंदिराच्या छतावर सुद्धा, छत जे होतं त्याचे म्हणजे कच्चं छत होतं ना मंदिराचं बांधलेलं, तिथं पण हातोड्याचे घाव घालून ते तोडायला सुरुवात केली. मग एकाने काय केलं, म्हणजे खांब होते ना ते कापायला सुरुवात केली, म्हणजे त्यासाठी ते टॉर्च घेऊन आले होते, गॅस टॉर्च. आणि मग काहींनी काय केलं की कीर्तन मंडप आहे तर तिथले खांब जे आहेत ते तोडायला सुरुवात केली. काहींनी देवगृहातले जे आहेत तर तिकडे जायला सुरुवात केली, म्हणजे जे गर्भगृह आहे तिकडे. मग आता तिथे राधा रासबिहारींचे अर्चविग्रह उभे होते आणि आता भक्तांना या विध्वंसापासून थांबवायचं होतं त्या लोकांना. मग त्यांनी पोलिसांना बोलवलं, तर पोलिसांनी काय केलं ते, म्हणजे पोलिसांना पण या योजनेत त्यांनी सहभागी केलं होतं आणि पोलिसांनी काय केलं, मग या भक्तांनाच म्हणजे त्यांनी तिथे पोहोचून या भक्तांचेच हातपाय ओढून त्यांना तिथून दूर केलं. आता पोलिसांनी काय केलं, स्त्रियांचे केस पकडून पकडून या भक्त स्त्रियांचे त्यांना बाहेर असं ओढून नेलं. हम्म आणि त्या जमिनीच्या आजूबाजूला असे भाडेकरू राहणारे जे लोक होते ते सगळे फक्त पाहत होते. म्हणजे इतका विध्वंस चालला होता. मग ते काही लोकांना फार छान वाटत होतं, ज्यांना सकाळी पहाटे उठून या लोकांचा त्रास व्हायचा ना आरतीचा, तर त्यांना हे सगळं चांगलं वाटत होतं. असे पण लोक होते त्या जमावामध्ये, जमले होते ना लोक आजूबाजूला. मग आता काहींना खूप दया येत होती, पण पोलिसांचं जे भय होतं त्यामुळं कुणीच तिथं मदतीला पुढे येत नव्हतं. मग आता तिथं मदस्वी नावाची एक स्त्री होती त्या सगळ्या जमावामध्ये. महिला भक्त होती. तिने काय केलं, श्री महादेवी जे होते भक्त त्यांना जाऊन फोन केला आणि मग त्यांनी काय केलं, आपले मित्र विनोद गुप्ता म्हणून होते, तर त्यांना घेऊन ते त्या हरेकृष्ण भूमी जी आहे जुहूची तिथे आले आणि ते पोलिसांना विरोध करणारी जी महिला होती, तर त्या महिलेची अवस्था, म्हणजे महिला भक्तांची अवस्था पोलीस असंच करायचे, त्यांचे केस पकडून त्यांना फरफट्यात घेऊन जायचे. मग आता एक महिला भक्त आहे तर ती भगवान यांच्या विग्रह जिथं होते तिथलं द्वार बंद करायला तिथे गेली, तर तिला 3 पोलीसवाल्यांनी काय केलं, एकदम तिला असं फरफट्यात न्यायला सुरुवात केली. मग महादेवीय जे होते, श्रीयुत महादेवीय हे जे होते भक्त, तर त्यांनी काय केलं, आपले तिथून जवळच एक आचार्य नावाचे त्यांचे मित्र होते, त्यांच्या घरी ताबडतोब ते धावले. हम्म तिथे समोरच त्यांचं घर होतं आणि त्यांनी आपले जे भाऊ आहेत महादेवी त्यांना फोन केला, की जे खूप बलाढ्य असे व्यापारी होते मुंबईतले आणि राजनैतिक पार्टीचा म्हणजे जे व्यक्ती असतात त्यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते. मग त्यांनी काय केलं, ते जे
चंद्र महादेवी आहेत, त्यांनी त्यावेळी बाळासाहेब ठाकरे जे होते त्यांचा कार्यकाळ होता आणि मुंबईमध्ये, आणि त्यांचं कार्य खूप मोठं प्रमाणात उभं राहिलं होतं आणि त्यांना फोन केलं. त्यांचे ते मित्र होते आणि त्यांनी फोन केलं बाळासाहेब ठाकरेंना आणि ह्या परिस्थितीची जी आहे ती सगळी माहिती दिली, की एक हिंदू व्यक्तीच हे म्हणजे एक हिंदू व्यक्तींनीच हे कार्य आरंभलंय विध्वंसाचं, आणि त्यामध्ये म्युन्सिपाल्टीचे ऑफिसर पण सहभागी आहेत आणि त्यांच्या आज्ञेनंच हे भगवान विष्णूंचं एक हिंदू मंदिर जे आहे ते उद्ध्वस्त करायचं कार्य सुरू आहे असं सांगितलं. मग बाळासाहेब ठाकरेंनी त्या म्युन्सिपलच्या कमिशनरना सांगितलं की जिथे कुठे हे मंदिर आहे तर तिथं जे काय ते उद्ध्वस्त करायचं कार्य चाललंय थांबवा. तर त्याला काही माहिती नाही मिळाली. मग त्यांनी काय केलं, तिथला जो स्थानिक वॉर्ड होता त्या ऑफिसला फोन केला आणि तिथं जे विध्वंस चालू आहे तो थांबवण्यासाठी त्यांनी एक माणूस पाठवला. आता तो ऑफिसर तिथून जो पाठवला तो 2 वाजता पोचला. तोपर्यंत सगळे खांब जे आहेत तर ते ह्या लोकांनी, विध्वंसक लोकांनी कापून टाकले होते. आणि देवतांच्या वरचं जे छत होतं, म्हणजे आता विग्रहांच्या वरचं जे छत होतं ते पण तोडायचं कार्य सुरू होतं. मग ते ताबडतोब कार्य, म्हणजे तो वॉर्ड ऑफिसर आल्यामुळं तो जो आहे तर ते बंद करण्यात आलं आणि ते थांबवलं गेलं. आणि मग ज्या वेळेला ही चढाई झाली तेव्हा प्रभुपाद कलकत्त्यामध्ये होते. मग सगळ्या भक्तांनी त्यांना फोन करून सांगितलं की अशा पद्धतीनं हे इथं सगळा विध्वंस करण्यात आला. मग श्रील प्रभुपादांनी काय सांगितलं, इस्कॉनचे जे स्थानीय म्हणजे आजीवन सदस्य होते तर त्यांनी काय करायला पाहिजे, आता संघटित व्हायला पाहिजे आणि अशा पद्धतीचा जो हल्ला झालाय त्याचा खुला विरोध केला पाहिजे. आणि ह्या हल्ल्यासंदर्भात जे काही जबाबदार व्यक्ती आहेत त्यांचा पर्दाफाश करून टाकला पाहिजे. तर श्रीमती यांना आणि त्यांचं जे म्हणजे जे कोणी त्यांच्या पक्षात आहेत, तर त्यांच्या विरोधात आता आपण अत्यंत प्रभावकारी असं कार्य म्हणजे उभं केलं पाहिजे. मग श्रील प्रभुपादांनी काय केलं, सगळे आजीवन सदस्य जे होते इस्कॉनचे, त्यांची म्हणजे त्यांची सगळ्यांची सहायता घेतली आणि हिंदू विश्व परिषदेचे जे अध्यक्ष होते श्री सदाजीवन लाल म्हणून तिथं मुंबईमध्ये अध्यक्ष होते. हम्म तर त्यांना त्यांनी आवाहन केलं मदतीचं आणि मग त्यांनी म्हणजे अगदी आनंदाने सहायता करायला, म्हणजे जी काही शक्य आहे ती मदत करायला त्यांनी म्हणजे त्यांना शब्द दिला. आणि मग त्यांनी काय केलं, हिंदू धर्म म्हणजे रक्षणासाठी एक संघटन उभं केलं. आणि हे सगळे जे आहेत असे असे सगळे जे विषय असतात ते ते विश्व हिंदू परिषद हाताळतच होती. आणि मग हे सेठी नावाचे होते, तर ते त्यांना म्हणजे ते विश्व हिंदू परिषदेचे जे होते श्री सेठी नावाचे कार्यकर्ता होते खूप चांगले मुंबईमधले. तर ते मदत करत असत हिंसा थांबवण्यासाठी. मग प्रभुपादांनी त्यांना सांगितलं की ही जी दुर्घटना आहे तर ही कृष्णांच्या योजनेचं एक अंग आहे, त्यामुळे बिलकुल भक्तांनी तुम्ही कोणी भयभीत होऊ नका. पण हा लढा आहे हा आपण अत्यंत धाडसाने लढला पाहिजे. मग आता प्रभुपदांनी काय सांगितलं, दुसऱ्या दिवशी म्हणजे फ्री प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मग त्यांनी काय सांगितलं तिथे, म्हणजे सगळ्या पेपरना फ्रंट पेजला मुखपृष्ठावर बातमी जाईल, म्हणजे अशा पद्धतीचं नियोजन करायला सांगितलं. पण तोपर्यंत काय झालं की हे जे विध्वंसक लोक होते तर विरुद्ध पार्टीचे, तर ह्यांनी काय केलं की म्युन्सिपल अधिकारीच्याकडून म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी हे हे म्हणे अनाधिकृत मंदिर आहे, हे उद्ध्वस्त केले अशी बातमी दिली. म्हणजे हे फ्री प्रेस जर्नल, हे जे वृत्तपत्र होतं तर त्याच्यामध्ये अशी बातमी दिली. आणि हे मिसेस यांच्या म्हणजे पक्षातल्या लोकांचंच हे कार्य होतं हे लक्षात आलं शिल प्रभुपदांना. मग आता म्हणजे भक्तांना अशा पद्धतीनं हे कुप्रचार करतायत, तर खूप म्हणजे क्रोध आला या सगळ्या घटनांविषयी. त्यांच्यामध्ये क्रोधाची भावना निर्माण झाली आणि मग असं कुप्रचार करणाऱ्यांना आता विरोध केलाच पाहिजे म्हणून भक्तांनी आपलं कार्य जे आहे ते तितक्याच ताकदीनं सुरू केलं. मग सदाजीवन जे लाल होते ना, की जे विश्व हिंदू परिषदेचं कार्य करायचे आणि त्याचे अध्यक्ष होते, तर त्यांचं डाऊनटाऊन कार्यालय म्हणून होतं तर ते इस्कॉन कार्यालयामध्ये बदलून टाकलं. म्हणजे तिथं भक्तांच्या बरोबर त्यांनी अभियानच चालू केलं. म्हणजे इतकं सहकार्य विश्व हिंदू परिषदेच्या अध्यक्षांनी दिलं. आणि मग
इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये असा कुप्रचार इस्कॉन विषयी केलेला होता, त्यावेळेला म्हणजे ज्यावेळेला खरी परिस्थिती सगळ्या भारतीयांसमोर मांडली गेली, त्यावेळेला मग म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांची सुद्धा एक प्रकारे निंदाच सगळ्या नागरिकांनी केली आणि हिंदू मंदिरावर जे आक्रमण केलं होतं अशा सगळ्यांची म्हणजे त्या सर्व लोकांनी निंदाच केली, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत खरा प्रकार पोहोचवला या सगळ्या विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून. आणि मग भक्तगण जे होते ते सदाजीवन लाल यांच्या कार्यालयामध्ये सकाळी 6 वाजता जाऊन रात्री 9 वाजेपर्यंत कार्य करत असायचे. म्हणजे तिथं वेगवेगळ्या वृत्तपत्रांना फोन करायचे, वेगवेगळ्या जाहिराती लिहायचे, आणि वेगवेगळ्या लोकांशी संपर्क करायचे. असं सतत कार्य दिवस रात्र तिथे जाऊन करायचे. मग आता विनोद गुप्ता नावाचे असेच जनसंघ पक्षाचे कार्यकर्ते होते. मग आता भारतीय संस्कृतीच्या बाबतीत म्हणजे त्यांना खूप चांगल्या भावना होत्या आणि संस्कृती आपली जी आहे ती वाचली पाहिजे आणि मंदिर संस्कृती ही भारतीय वैदिक संस्कृतीचा भाग आहे, हे त्यांचे विचार होते. मग त्यांनी काय केलं, कार्तिकेय महादेवा आणि हे सगळे त्यांचे जे म्हणजे असे त्यांचे जे बंधू आहेत, मित्र आहेत, हे सगळ्यांना घेऊन त्यांनी मंदिर बचाओ नावाची समिती बनवली. आणि एक त्यांनी जाहिरातीचं म्हणजे पान बनवलं, असं छापलं, पाम्पलेट छापलं, की ज्यामध्ये इस्कॉनला म्हणजे एक प्रामाणिक भारतीय संघटन म्हणून त्यांनी घोषित केलं. आणि ज्या वेळेला गिरिराज म्हणजे जे आपल्या इस्कॉनच्या मंदिराकडून कार्य कसं म्हणजे करायचं हे श्रील प्रभुपादांच्या मार्गदर्शनानुसार करणारे एक भक्त होते, ते सरकारी अधिकाऱ्यांना भेटायला गेले, त्यांना मदत मागितली. त्यावेळेला मुंबईतले अनेक जे असे उच्च स्तरावरचे नागरिक होते, तर त्यांनी हरेकृष्ण आंदोलनाची प्रामाणिकता आहे तर ती स्वीकारली. म्हणजे त्यांना कळलं की ह्यांचं जे आहे ते सगळं प्रामाणिक कार्य आहे श्रील प्रभुपादांच्या माध्यमातून या सगळ्या भक्तांनी उभं केलेलं. आणि त्यांनी खूप सहाय्यता म्हणजे त्यांना करायला सुरुवात केली. त्यांनी खूप सहानुभूती म्हणजे या सगळ्या प्रकाराविषयी त्यांना दाखवली आणि त्या भक्तांना त्यांनी सगळ्या प्रकारचं सहकार्य, असे जे उच्च स्तरावरचे नागरिक होते, उच्च पदस्थ नागरिक होते, तर असा जो धनिक वर्ग असतो, तर त्यांनी त्यांना सगळ्या प्रकारचं मदत करायला सुरुवात केली. मग आता श्रीमती ज्या होत्या, तर त्यांचं आणि त्यांचे जे वकील होते, त्यामुळे ह्या सगळ्यांचं ह्या अशा मोठ्या आंदोलनापुढे काहीच नाही चाललं. आणि तरी पण त्यांना असं वाटत होतं की हे काय फार तर मुठभर परदेशी युवक घेऊन आले, ते ह्यांचं काय चालणार आहे इथे, आपली आपण ही जमीन आहे ती हस्तगत करू. मग आता असं त्यांना वाटत असतानाच काय घडलं अचानक बदल, म्हणजे कृष्णांचं नियोजन कसं असतं पहा, कृष्णांच्या योजनेचाच हा भाग होता. तर अचानक कसं झालं, एकदम परिस्थिती बदलली आणि मुंबईतले अनेक प्रभावशाली नागरिक होते ना, त्यांनी ह्याच्यावर मत प्रदर्शित करायला सुरुवात केली आणि त्यांना मदत करायला सुरुवात केली. आणि त्यामुळं सगळं चित्रच बदललं आणि श्रील प्रभुपादांची जी भविष्यवाणी होती तर ती खरी ठरली. पहा की ह्याचा परिणाम जो आहे तो अनुकूल होणार आहे, आपण असं लढलो तर, असं त्यांनी भक्तांना सांगितलं होतं, कृष्णांची योजना आहे आणि तुम्ही बिलकुल भयभीत होऊ नका. तर अशा पद्धतीने हा लढा जो आहे तो भक्तगणांनी दिला. मग भक्तगण जे आहे, तर ही सगळ्या घटना म्हणजे कृष्णांची इच्छा आहे असं समजून प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती म्हणजे प्रत्येक सेवा जी आहे ह्या आंदोलनांमध्ये जी आहे ते करत असतात, सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत. आणि मग आता असे जे आजीवन सदस्य होते, तर म्हणजे त्या सदस्यांनी त्याचबरोबर जे भक्त म्हणून रोज दिवस रात्र कार्य करत होते, म्हणजे पूर्णवेळ भक्त म्हणून, ह्या सगळ्यांची जी निष्ठा आहे त्या आंदोलनामध्ये म्हणजे जी आहे ती अगदी पणाला लागली सगळ्यांची. आणि त्या सगळ्यांना विश्वास होता. म्हणजे मग त्या आंदोलनामध्ये जे कोणी भक्त होते, तर त्यापैकी असे आजीवन भक्तामध्ये भागूबाई पटेल, बिहारीलाल खंडेलवाल, असे त्यानंतर गुजरतन हत्ता, डॉक्टर सी बाली, असे अनेक उच्चपदस्थ होते. आणि हिंदू भावना दुखावल्या गेल्या त्यासाठी प्रभुपदांचं जे कार्य आहे ते खूप उच्च कोटीचं कार्य आहे आणि ह्यासाठी ते कार्य करत होते. आणि मग प्रभुपदांना जेव्हा हे सगळं कळलं की असे उच्चपदस्थ लोकांनी त्यांना पाठिंबा दिलाय आणि असं कार्य उभं राहिलंय, तेव्हाच प्रभुपदांना हा आपला विजय वाटला.
आणि मग थोड्या दिवसांनी असं असं घडलं की तो म्हणजे मंदिर जे आहे तर ते निर्माण झालं. हा सगळा आंदोलनाचा परिणाम म्हणून आणखी मंदिर निर्माण होण्याविषयीच्या सगळ्या हालचाली ज्या आहेत तर त्या घडू लागल्या. म्हणजे काय की इस्कॉनच्या बाजूनी सगळं जन्मत जात होतं आणि आता मंदिर तर कच्च्या स्वरूपात बनलेलंच होतं पुन्हा, म्हणजे जे उद्ध्वस्त केलं होतं ते पुन्हा मंदिर कच्च्या स्वरूपात त्यांनी बांधलं होतं आणि अशा पद्धतीनं जन्मत सगळं इस्कॉनच्या बाजूनी जात होतं. मग आता पुढं काय झालं तर हे अजून आपण समजून घेणार आहोत. मग आता मुंबईत आल्यावरती मुंबईत जेव्हा आले शिलप्रपात पुन्हा, म्हणजे हे सुरूच होतं असं आंदोलन. मग 15 सप्टेंबर 1973 ला मुंबईत आले. मग त्यावेळेला मुंबईत आल्यानंतर शिलप्रपादांनी मिसेस म्हणजे त्या श्रीमती एन ज्या होत्या तर त्यांच्या वकिलांशी भेट घेतली आणि त्यांच्या अटी ऐकल्या. मग त्या अटी ऐकून पण थोडस आशा निर्माण झाली की आपल्याला ही जागा आता ताबा मिळू शकेल. पण त्यांचे श्रीमती यांनी मंदिर तोडण्याचे जे प्रयास केले होते ना त्या मुळे जनतेच्या प्रतिक्रिया इतक्या बदलल्या होत्या की जरी वकिलांनी जे काही सांगितलं होतं तरी सुद्धा म्हणजे कोणाला त्यांच्याविषयी विश्वास वाटत नव्हता. मग आता वकिलांनी त्यांना काय सांगितलं श्रीमती यांच्या की प्रभुपदांनी जर म्हणजे एक रकमी 12 लाख रुपये दिले तर ते स्वीकारतील आणि मग ती जमीन जी आहे ती आम्ही तुमच्या ताब्यात देऊ, म्हणजे असं ती म्हणत होती. म्हणजे वकिलाच्या माध्यमातून हा प्रस्ताव देण्यात आला. मग आता मुंबईमधले ते जे वकील होते ते इस्कॉनचे आजीवन सदस्य होते. त्यांचं नाव होतं श्रीयुत असनानी. आणि ते श्रीमती एन जे आहेत तर त्यांना सतत भेटत होते, म्हणजे त्यांचं मत काय आहे ते जाणून घेण्यासाठी. आणि मग त्यांनी शिलप्रबोधांशी चर्चा केली. मग मुंबईमधून मध्ये अशा पद्धतीने बऱ्याच वेळा त्यांची श्रीमती यांच्याशी भेट झाली. आणि मग आता श्रीमती एन ज्या आहेत तर त्या म्हणायच्या आज येते उद्या येते असं असनानीला सांगायच्या. पण ते यायच्याच नाहीत म्हणजे. आणि शिलप्रभुपादांनी त्यांची बरीच वाट पाहिली पण ते येतच नसत. आणि असनानीना तर सांगायच्या आणि मग ते असनानी प्रभुपादांना सांगायचे त्या उद्या येतील परवा येतील, पण त्या काही आल्याच नाही. मग आता शिलप्रपात जे आहेत तर त्यांनी असताना मग सांगितलं की आता इतके दिवस आपण असं म्हणजे काळ जो आहे तो निघून चाललाय आणि असं आपण किती दिवस राहणार. मग आता आपण हा जो खटला आहे तर तो लढण्यासाठी दुसरा वकील करूया. पण असनानीना हा सगळा विषय समाप्त करून टाकायचा होता. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं की आता येणारे जे 38 तास आहेत पुढचे तर ते मला तुम्ही द्या आणि हा विषयच आपण समाप्त करूया असं ते म्हणाले. मग आता श्रीमती एन ज्या होत्या त्या आपल्या घरात होत्या. मग तिथे ते असनानी वकील त्यांना भेटायला गेले. हम्म मग आता त्या आजारी होत्या असं त्यांनी सांगितलं आणि त्या बऱ्या झाल्या. त्या मग असनानी त्यांना प्रार्थना केली की माझे गुरु महाराज जे आहेत ते आता उद्या जाणार आहेत आणि आज जर आपण रात्री नाही आला तो जमिनीचा विषय जो आहे म्हणजे 1 वर्ष झालं तो असा रखडलाय तर नाही आला तर मग काही नाही करू शकणार. म्हणजे मग अशा पद्धतीने तिने त्यांना विनंती केली. मग त्या श्रीमती एन ज्या आहेत त्या तयार झाल्या आणि रात्री 9 वाजता त्या भोगीलाल पटेल यांच्या घरी पोहोचल्या. आणि शिलप्रभुपाद तिथे कीर्तन करत होते आणि भागवताची चर्चा करत होते. आता त्या घराच्या वरच्या मजल्यावर भाषणाची सगळी अशी तयारी होती आणि तिथं श्रीमती यांना आल्या. मग आता त्यांचा जो सगळा वार्तालाप आहे तर तो म्हणजे तिथे होणार होता. पण आता शिलप्रभुपादांचं नियोजित प्रवचन होतं. मग त्यांनी क्षमा मागितली. ते सांगितलं मी प्रवचन देऊन येईन आणि मग बोलेन तुमच्याशी. मग त्यामुळे जवळजवळ अर्धी रात्र निघून म्हणजे उलटूनच गेली होती. आणि मग आपल्या खोलीमध्ये शिलप्रभुपाद आले. मग श्रीमती यांना आणि ते सगळे बसले होते. मग त्या श्रीमती ज्या यांना आहेत ना त्यांनी क्षमा मागितली शिलप्रभुपाद यांची. आणि त्या खूप खूप रडल्या तिथे शिलप्रभुपादांच्या चरणावरती. त्या ज्या श्रीमती यांना आहेत तर त्या चरणावरती त्यांनी डोकं ठेवलं आणि त्या खूप रडल्या आणि त्या म्हणाल्या की मी जे काही केलं ते खूप म्हणजे चुकीचं केलं आणि त्याच्याबद्दल मला खूप दुःख होतंय आणि मला क्षमा करा.
आणि तिने वचन दिलं त्यांना की प्रभुपाद जसं काही म्हणतील तसंच ती करेल, असं तिने वचन दिलं श्रीमती यांनी. आणि मग प्रभुपदांनी अशाही परिस्थितीत म्हणजे त्यांच्याकडे, म्हणजे त्या श्रीमती ज्या यांना आहेत त्यांच्याकडे अत्यंत करुणेनं पाहिलं आणि त्यांच्या मनातली गोष्ट त्यांनी समजली. त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मला माझ्या पुत्री समान आहात, त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, मी तुमची सगळी देखभाल करेन. म्हणजे त्यांच्या मनातलं ओळखलं त्यांनी. आणि प्रभुपदांनी सांगितलं की तुम्ही जो पहिला प्रस्ताव ठेवला होता माझ्या समोर वकिलांच्या माध्यमातून की 12 लाख रुपये जे आहेत तर ते आणि आता हा जो व्यवहार आहे तो खूप रखडलाय, म्हणून त्याच्यासाठीचे 50,000 जास्तीचे असे म्हणून 12,50,000 द्यायचे, असा व्यवहार करायचा असं जे ठरलं होतं, तर त्यानुसार मी तुम्हाला पैसे देईन. मग आता अशा पद्धतीने हा व्यवहार जो आहे तो शिल प्रभुपादांनी पूर्ण केला. मग 1 नोव्हेंबरला जो आहे तर तो हा व्यवहार जो आहे तो दोन्ही पक्षाचे वकील आणि त्यानंतर या श्रीमती या सगळ्यांच्या म्हणजे सह्या होऊन म्हणजे तो सगळा व्यवहार जो आहे तो पूर्ण झाला. आणि मग तिथे त्या श्रीमती एन ज्या आहेत तर त्यांनी तिथे त्यांनी सह्या केल्या. आणि अशा पद्धतीने ती जी भूमी आहे ती आता कायदेशीर म्हणजे पद्धतीने इस्कॉनच्या ताब्यात आली. आणि मग त्यानंतर जे आहे ते इस्कॉनच्या मंदिराचं निर्माण त्या भूमीवरती जे आहे तर ते सुरू झालं. म्हणजे अशा पद्धतीचा हा जो लढा आहे तो इस्कॉन ज्यू मंदिरासाठी जो आहे तो शिल प्रभुपाद आणि सगळ्या भक्तांनी जो आहे तो दिला. म्हणजे याच्यातून आपण काय शिकायचं की कुठलीही परिस्थिती आली किंवा कुठलंही संकट आलं तर त्यावेळेला जे भगवान यांचं नियोजन असतं कुठलंही संकट म्हणजे भक्ती कार्यामध्ये. आणि आपण म्हणतो म्हणजे भक्ती ही खरी काय आहे तर आपली एक प्रकारे भक्ती मार्ग किंवा भक्तिपथ हा भक्तांसाठी जसा शुद्धीचा मार्ग आहे तसं भक्ती सेवेचं कार्य किंवा भक्ती मार्गावर आपण जे प्रत्येक सेवा करत असतो ना तर ती म्हणजे आपली परीक्षाच असते. आणि मग तेव्हा आपले जे गुरु असतात ते जर आपल्या सोबत असतील तर ते आपल्याला मार्गदर्शनाचं कार्य करत असतात. मग गुरूंचा प्रत्येक शब्द जो आहे तर तंतोतंत तसाच्या तसा सार्थ करणे भक्तांचं कार्य होतं. आणि भक्तांनी ही भूमिका पुरेपूर बजावली पहा. आणि त्यांना शिलप्रभुपादांनी काय सांगितलं की बिलकुल तुम्ही भयभीत होऊ नका, ही सगळी कृष्णांची योजना आहे. आणि तसंच्या तसं घडलं. आणि त्यानंतर ही जमीन जी आहे ती त्यांच्या ताब्यात आली. म्हणजे इतका सगळ्या प्रदीर्घ हम्म अशा संघर्षानंतर ही जी जमीन आहे म्हणजे जवळजवळ 4 वर्षाच्या प्रदीर्घ अशा संघर्षाच्या काळानंतर आणि इतक्या हालापेष्टा सहन करून भक्त म्हणजे ज्या स्त्रिया आहेत म्हणजे आपल्या माताजी भक्तांनी सुद्धा संघर्ष केला तिथे. आणि अशा पद्धतीचा संघर्ष करून जे आहे हे मंदिर जे आहे इस्कॉनचं हुजं जे आहे तर ते उभं राहिलं पहा. म्हणजे ह्याच्यातून आपल्या सगळ्यांना लक्षात येईल की शिलप्रभुपाद आणि भक्तांचा संघर्षाचा काळ म्हणजे कसा होता. आणि आज आपल्यासाठी इतकं सगळं व्यवस्थित आहे. आणि शिलप्रभुपादांच्या जीवनामध्ये जे प्रसंग येतात तर त्यावेळेला शिलप्रभुपादांना लिखाण करण्यासाठी पुस्तकांचे पैसे नसायचे. तर हे जे आपण अनुभव असतो किंवा आपण अनुभव चर्चा करतोय की त्यांना त्यांच्या गुरूंनी काय सांगितलं होतं की तुझ्याकडे जेव्हा जेव्हा पैसे येतील तर त्यावेळेला तू काय कर की ते पैसे जेव्हा येतील तर त्यावेळेला तू पुस्तकं लिही. तर त्यांनी ते इतकं तंतोतंत त्या आज्ञेचं पालन केलं होतं की त्यांच्याकडे जेवायला देखील पैसे नसायचे, पण त्यांनी काय केलं पुस्तकं लिहिली. तर अशा पद्धतीचं जे कार्य आहे तर ते शिलप्रभुपाद आणि त्यांच्या भक्तांच्या माध्यमातून उभं राहिलं होतं. म्हणजे जी पुस्तकं लिहिण्यासाठी अं, शिलप्रभुपाद जे आहेत तर ते दिवस रात्र उपाशी राहिले. काही काळ म्हणजे त्यांचा अन्न पाण्याविनाच गेला असं प्रत्येक वेळी घडलं. तर अशी पुस्तकं
जी आहे तर ती वाचताना आपण म्हणजे किती विचार करतो पहा. म्हणजे एखादं पुस्तक आपण हाताशरशी वाचूही शकत नाही. आणि असं पुस्तक श्रील प्रभुपादांनी लिहिण्यासाठी म्हणजे दिवस रात्र म्हणजे जे आहे तर ते संघर्ष केलाय. किंवा असं एक मंदिर उभं राहण्यासाठी मुंबईमध्ये श्रील प्रभुपाद आणि भक्तांनी इतका संघर्ष केलाय. आणि आपण मंदिरात जातो पण आपण मंदिरामध्ये जेव्हा जातो तेव्हा ह्या सगळ्या गाथा किंवा ह्या संघर्षाची आपल्याला कल्पना देखील नसते. आणि मग मंदिरात आपण जातो आणि एक आपण रुटीन वर्क म्हणू आपण किंवा एक तो यांत्रिक कार्यक्रमच होतो मंदिरात जायचा आणि भेट देऊन यायचा. तर बिलकुल आपण असा विचार नको करूयात. तर ह्या घटनेतून आपण बोध काय घ्यायचा की मंदिर म्हणजे काय आहे तर श्रील प्रभुपाद आणि भक्तांचं म्हणजे जे काय आहे तर ते प्रत्येक मंदिर जे आहे तर ते शिल प्रभुपाद आणि भक्तांचं जे आहे तर तिथे काही ना काही संघर्षाची तिथे गाथा आहे प्रत्येक मंदिरासाठी. आणि त्याचबरोबर प्रत्येक मंदिर म्हणजे काय तर भूवैकुंठ आहे आपल्यासाठी. आणि इतके सगळे उच्च कोटीचे जे भक्त आहेत शिल प्रभुपादांचे की ज्यांनी मंदिर उभारण्यासाठी कार्य केले, प्रचार प्रसाराचं मोठं कार्य तिथं रचलंय, त्याचा पाया रचलाय. तर अशा भक्तां म्हणजे अशा भक्तांचे त्या मंदिरांना पाय लागलेले आहेत. अशा उच्च कोटीच्या वैष्णवांचे त्या मंदिरांची जी भूमी आहे किंवा ते कार्यक्षेत्र आहे तिथं त्यांच्या म्हणजे जे आहे तर त्यांचे तिथे जे आहे तर चरण जे आहेत तर ते लागलेले आहेत. तर अशा ठिकाणी आपण जाऊन अशा वैष्णवांचे आशीर्वाद घेणं, अशा ठिकाणी आपण जाऊन दंडवत करतो, पंचांग प्रणाम करतो. त्यावेळेला आपण प्रत्येक मंदिरात जेव्हा जाऊन दंडवत प्रणाम करतो तर त्यावेळेला बरेचसे भक्त पहा जे जाणतात की अशा वैष्णवांची चरणांची रज जी आहे तर ती आपल्याला मिळावी अशी अपेक्षा ठेवून जातात. आणि अशा वैष्णवांच्या चरणांची जी रज आहे त्यामुळे काय होतं आपली शुद्धी होत असते ती धारण केल्यामुळं आपण. तर जेव्हा आपण मंदिरात जातो अशा प्रत्येक इस्कॉन मंदिरामध्ये तिथं असंख्य वैष्णवांचं येणं असतं. आणि आधीपासून म्हणजे आधीच्या काळापासून ती मंदिरं जी उभी आहेत शिल प्रभुपादांच्या काळापासून तर अशा असंख्य वैष्णवांचे चरण कमल जे आहेत आणि शिल प्रभुपादांसह त्यांच्या भक्तांसह असे उच्च कोटीच्या वैष्णवांचे चरण कमल त्या मंदिरांना म्हणजे त्या मंदिरांच्या भूमींना तिथे त्यांचा स्पर्श झालेला आहे. तर अशा ठिकाणी जेव्हा जातो आपण मंदिरात तेव्हा मंदिराच्या द्वारातून आत गेल्यावर आपण नेहमी वैष्णवांची चरणधुलीसाठी एक दंडवत करावा पहा. आणि त्यानंतर गुरूंना आपण म्हणजे जर मंदिराचे पट उघडलेले असतील तर भगवान यांना आपण करतो सगळ्यात पहिला दंडवत. आणि त्यानंतर आपण गुरूंच्या चरणी दंडवत करतो. तर सगळ्यांनी हा भाग लक्षात ठेवूया. म्हणजे आपली मंदिरं म्हणजे भूवैकुंठ आहेत आणि तिथं आपण कसं गेलं पाहिजे तर अत्यंत लीन भावाने गेलं पाहिजे की दासाने दासाने दास अशा वैष्णवांची चरणांची धुली आपल्याला जर मिळाली तर निश्चितच काय होईल आपलं जीवन जे आहे ते पावन होईल, आपला उद्धार होईल. ह्या भावाने आपण तिथे आपण भेट देणं मंदिरांना आणि तिथे जाणं आणि तिथे जाऊन जॉब करणं किंवा तिथे सेवा करणं. तर असं म्हणजे त्या प्रत्येकामध्ये आपला असा भाव असला पाहिजे की इथं काही वर्षांपूर्वी शिल प्रभुपादांच्या भक्तांनी सेवा दिली. असे जे उच्च कोटीचे भक्त होते शिल प्रभुपादांचे म्हणजे प्रथम शिष्य होते किंवा शिल प्रभुपादांनी ज्यांना दीक्षा देऊन स्वीकारले अशा अशा शिष्यांनी इथे सेवा दिली. तर अशा ठिकाणी मला सेवा करायला, अशा ठिकाणी मला विग्रहांचं दर्शन घ्यायला संधी मिळते. अशा ठिकाणी अशा मंदिरात जाऊन मला जप करायला संधी मिळते. अशा भावामध्ये आपण तिथे मंदिरामध्ये गेलं पाहिजे. आणि अशा भावामध्ये जर आपण सेवा करू की आपल्याला वैष्णवांचे जे आहेत ते आशीर्वाद मिळतील. गुरूंचे तर आशीर्वाद मिळतातच पण अशा असंख्य वैष्णव भक्तांचे आशीर्वाद मिळतील. त्यांच्या चरणधुलीमुळे आपण पावन होऊ. तर असा भाव ठेवून आपण प्रत्येक इस्कॉनच्या मंदिरामध्ये भेट दिली पाहिजे. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा आता 1970 मध्ये मग काय झालं की शिल प्रभुपाद जे आहेत तर ते 1970च्या जुलै 28 च्या आसपास म्हणजे त्यांनी इस्कॉनची गव्हर्निंग बॉडी कमिशन स्थापन केलं. हं. तर आता शिल प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी हे निर्णय का घेतला तर त्यांनी पाहिलं होतं की त्यांचे जे गुरु आहेत
जे भक्ती सिद्धांत सरस्वती. तर त्यांच्या मृत्यूनंतर काय झालं होतं, तर त्यांचं गौडीय मठाचं जे कार्य होतं ते पूर्णतः सगळं संपलं होतं आणि भक्तांमध्ये भांडणं झाली आणि त्याच्यावरती म्हणजे खटले उभे राहिले आणि अजूनही ते खटले चालू आहेत आणि अशा पद्धतीनं ते संघटन आहे ते पूर्ण संपलं होतं. मग श्रील प्रभुपादांना अशी कुठलीही गोष्ट भक्तामध्ये होऊ द्यायची नव्हती आणि मग त्यांनी काय केलं त्यासाठी, तर इस्कॉन जीबीसीच्या माध्यमातून त्यांनी संघटन जे आहे तर ते उभं केलं. म्हणजे काय की संघटन उभं होतच पण त्याचं नियंत्रण करणारं शासकीय, जसं शासकीय कामामध्ये नियंत्रण करण्यासाठी कसं कार्यकारी मंडळ असतं तसं त्यांनी काय केलं, तर इस्कॉन म्हणजे पूर्ण जगभरामध्ये जे काही इस्कॉन आहे तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी त्यांनी इस्कॉन ची गव्हर्निंग बॉडी कमिटीची स्थापना केली. म्हणजे इस्कॉन गव्हर्निंग बॉडी कमिटीचं जे कार्य होतं ते हेच होतं की इस्कॉन मध्ये जे काही कार्य चालतं इस्कॉनच्या माध्यमातून प्रचार प्रसार सेवेचं, तर त्यासाठी म्हणजे त्या सगळ्यांसाठी म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण पण करणं त्या कार्यावर प्रचार प्रसारावर आणि त्यांच्यासाठी योग्य ती धोरणं आखणं आणि अशा अनेक उद्दिष्टांचा समावेश करून श्रील प्रभुपादांनी काय केलं की इस्कॉन जीबीसी कमिटीची स्थापना केली. मग 1966 मध्ये त्यांनी इस्कॉनची स्थापना केली होती आणि त्यानंतर त्यांनी जीबीसी जी आहे तर ती त्याची स्थापना 1970 मध्ये केली आणि त्यावेळेस जीबीसीच्या 34 शाखा ज्या आहेत तर त्या झाल्या होत्या. तर ते काय म्हणाले की मी आता वृद्ध होत चाललो, 75 वर्षांचं झालोय आणि त्यामुळं मला असं वाटतं की मी या शिष्यांना मार्गदर्शन करून पूर्ण संस्थेची व्यवस्था कशी करायची आणि अलग अलग केंद्र आहेत तर तिथं कसं व्यवस्थापन पाहिजे, तर हे सगळं मी मार्गदर्शन करून त्याचं जो आहे एक मसुदा बनवून त्यानुसार त्यांना जर मार्गदर्शन केलं तर हे हे जे इस्कॉनचं कार्य आहे ते पूर्ण जगामध्ये अत्यंत व्यवस्थितपणे म्हणजे पार पडेल सगळ्या भक्तांच्या माध्यमातून. अशा पद्धतीने त्यांनी त्याचं नियोजन केलं. मग प्रत्येक मंदिरासाठी एक एक म्हणजे मंदिरही केंद्र आहेत आपल्या प्रचार प्रसारासाठी, एक एक अध्यक्ष, एक सचिव, कोषाध्यक्ष असं तर त्यांनी निर्माण केलेच. पण त्याचबरोबर मंदिराची व्यवस्था किंवा कृष्ण भावनामृताचा प्रचार, पुस्तक आणि साहित्याचं वितरण किंवा नवीन केंद्रांची स्थापना, मग ह्या सगळ्यांसाठी मार्गदर्शन किंवा जे जुने मंदिर आहेत तिथे काही सुधारणा हव्यात म्हणजे ह्यासाठी किंवा काही सिद्धांत आहेत तर ते नवीन पद्धतीनं पुन्हा रुजू करायचे, तर यासाठी त्यांनी काय केलं तर इस्कॉन जीबीसी कमिशनची निर्मिती केली आणि मग त्यामध्ये त्यांनी काय केलं 12 व्यक्ती जे आहेत तर ते नेमले. मग त्यामध्ये श्रीमान रूपानुगदास अधिकारी, श्रीमान भगवान दास, श्रीमान श्याम सुंदर दास, त्यानंतर सत्स्वरूप दास, करंडर दास, हंसदूत दास, तमाल कृष्ण दास, सुदामा दास, त्यानंतर बलिमर्दन दास, जगदीश दास आणि हयग्रीव दास आणि कृष्णदास असे त्यांनी 12 भक्त जे आहेत तर ते नेमले आणि त्यांनी सांगितलं की हे सगळे माझ्या मृत्यूनंतर माझे म्हणजे थेट प्रतिनिधी मानले जातील आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे क्षेत्रीय सचिव होतील, माझ्या मृत्यू पश्चात हे कार्यपालक म्हणवले जातील. आणि मग प्रभुपदांनी संन्यासी जे होते संन्यासी भक्तांसाठी पण भूमिका मांडली. त्यांनी काय केलं त्यांचे जे काही म्हणजे शिष्य होते तर त्यांना संन्यास दीक्षा त्यांनी दिलेली होती. तर त्या म्हणजे संन्यास दीक्षा जे दिलेले भक्त होते तर त्यांना आता त्यांनी सांगितलं की तुम्ही धर्मोपदेश करायला वेगवेगळ्या साठी आणि त्यांना अजून प्रगत बनवण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या केंद्रामध्ये जाऊन यात्रा करा असं त्यांनी सांगितलं. आणि मग प्रभुपदांनी अशा पद्धतीनं काय केलं की कायदेशीर एक आलेखच बनवला जीबीसीचा आणि त्यानुसार त्यांनी जीबीसीचं कार्य कसं चालेल, मग सचिव कसं कार्य करतील, तर ते सगळं म्हणजे अध्यक्ष कसं कार्य करतील मंदिराचे, म्हणजे यापासून म्हणजे म्हणजे जीबीसीच्या सचिवापासून मंदिराध्यक्षापर्यंत कसं कार्य चालेल असा तो आलेख बनवला. आणि मग सचिवांची नियमित अशी या वेगवेगळे केंद्रामध्ये जी मंदिर आहेत तिथे यात्रा घडली पाहिजे, म्हणजे तिथे जाऊन त्यांनी पाहिलं पाहिजे आणि तिथं ते भक्त 16 माळा करतायत ना, त्यानंतर 4 नियमांचं पालन करतायत ना, मंदिर स्वच्छ ठेवतायत ना, हे सगळी व्यवस्था सचिवांनी पाहायची जाऊन तिथे. आणि त्याचबरोबर जे मंदिराचे अध्यक्ष आहेत
तर त्यांनी कसं असलं पाहिजे, तर ते नियमित मंदिरामध्ये इतर भक्तांसोबत पूर्णतः म्हणजे भक्तीमध्ये लीन असले पाहिजेत. म्हणजे सकाळी त्यांनी 4:30 वाजता मंगलारतीला उठलं पाहिजे. श्रीमद भागवताची म्हणजे भागवताचं जे वर्ग आहे तर तो त्यांनी घेतला पाहिजे, किंवा संस्कृत श्लोकांचं त्यांनी पठण केलं पाहिजे. त्यानंतर मार्गावरती कीर्तन केलं पाहिजे, किंवा बॅक टू गॉड सारखी पत्रिका आहे त्याचं वितरण, किंवा कृष्ण भावनामृताचं साहित्याचं वितरण केलं पाहिजे, किंवा कृष्ण भावनामृताचे जे सिद्धांत आहेत त्याविषयी कठोर पालन, आणि त्याविषयी म्हणजे जे काही आहे त्याचं पालन करताना भौतिक जे नियम आहेत त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ दर्जाचं जे पालन आहे ते कृष्ण भावनामृत सिद्धांतांचं असलं पाहिजे. म्हणजे जीबीसी ठरवेल की प्रत्येक क्षेत्राला एक असा म्हणजे भक्त असेल की तो अशा पद्धतीनं कार्य करेल, आणि मायेतल्या निर्णयाला काही स्थान नाही मिळणार. म्हणजे अशा पद्धतीचं सगळ्या अटी आणि शर्ती नियुक्त असा एक आलेखच तो आखला गेला. आणि मग त्यानंतर भक्ती वेदांत बुक ट्रस्टचं निर्माण होईल, की जे काय करेल की शिल प्रभुपादांची पुस्तकं आणि साहित्याचं प्रकाशन जे आहे तर ते सगळ्या म्हणजे जगभरातील मंदिरांसाठी करण्यासाठी मदत करेल. आणि त्याचबरोबर मंदिरांचे स्थापने म्हणजे त्याचबरोबर जी 3 मंदिरं आहेत मायापूरला, वृंदावन आणि जगन्नाथपुरी, या मंदिरांच्या स्थापनेमध्ये तिथं आणि जे काही सगळं आहे तर ते नियोजन करून ठेवलं होतं जीबीसी कमिटीच्या माध्यमातून. आणि मग आता जी जीबीसी कमिटी जी होती किंवा जीबीसी कमिशन म्हणतात, तर तिचं कार्य जे आहे तर ते कशा प्रकारचं असायला पाहिजे हे सगळं मार्गदर्शन करून त्यांनी मग ते कार्यान्वित करण्यासाठी सुरुवात केली. मग अशा पद्धतीने त्यांनी 1970 सालापासून गव्हर्निंग बॉडी कमिशनच्या माध्यमातून इस्कॉनचं कार्य जे आहे ते सुरू करून दिलं. मग आता ऑगस्ट 29 म्हणजे 1970 सालचीच ऑगस्ट 29ची घटना, की ज्यावेळेला त्यांनी काय केलं की प्रचार प्रसारासाठी त्यांनी आपले जे भक्त आहेत तर त्यांना प्रचार प्रसाराच्या साठी कलकत्त्यामध्ये पाठवलं. आता कलकत्त्यामध्ये भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी म्हणजे त्यांचे भक्त जे आहेत तर ते कशा पद्धतीने त्यांनी प्रस्तुत केले, तर ती खूप छान अशी म्हणजे खूप छान अशी घटना आहे की शिल प्रभुपाद जे आहेत तर ते अमेरिकेमध्ये प्रचार करण्यासाठी गेले, आणि तिथं असे जे हिप्पी आहेत की ज्यांना कृष्ण म्हणजे कोण आहेत हे देखील माहिती नाही, किंवा कृष्ण भक्तीचं विज्ञान माहिती नाही, तर त्यांना प्रचार प्रसार म्हणजे त्यांच्यामध्ये प्रचार प्रसार करून शिल प्रभुपादांनी अशा भक्तांना शिष्य म्हणून स्वीकारलं. आणि असे जे भक्त आहेत तर त्यांना शिष्य म्हणून स्वीकारलं नाहीच, तर ते असे उत्तम भक्त बनले की त्यांनी जगभर जाऊन प्रसार प्रसार केला. त्यातलेच काही स्वामी बनले, काही महाराज बनले. म्हणजे इतकं उच्च कोटीचं कार्य जे आहे तर ते त्या भक्तांच्या माध्यमातून शिल प्रभुपादांनी उभं केलं. त्यांचे म्हणजे 25 देशामध्ये भ्रमण झालं शिल प्रभुपादांचं, आणि त्यांचे 10,000 पेक्षा जास्त शिष्य आणि अनुयायी बनले. मग आता असं सगळं कार्य जे आहे तर शिल प्रभुपादांच्या माध्यमातून जेव्हा परकीय देशामध्ये उभं राहिलं तेव्हा त्यांनी ठरवलं की आता भारतामध्ये यायचं, आणि मग कलकत्त्याला यायचं त्यांनी ठरवलं. आणि मग कलकत्त्यामध्ये आता यायचं, तर मग आता कलकत्त्यामध्ये प्रचार प्रसार कसा करायचा, तर आजीवन जे सदस्य आहेत आजीवन सदस्य जे आहेत इस्कॉनसाठी, तर त्या संदर्भात कार्य करायचं. मग त्यांनी कलकत्त्यामध्ये येऊन काय केलं, सर्वात प्रथम जेव्हा त्यांचे शिष्य घेऊन आले शिल प्रभुपाद, तर त्यामध्ये त्या शिष्यामध्ये अच्युतानंद किंवा आपले गुरु महाराज जयप्रताप स्वामी महाराज, की जे भारतामध्ये आलेले अमेरिकी शिष्य होते, तर हे सगळे शिल प्रभुपादांना भेटायला आले. मग त्यांनी काय केलं, संकीर्तन मंडळीच एक तयार केली होती, आणि शिखा असलेले, वैष्णव तिलक लावलेले आणि केसरी वस्त्र धारण केलेले, मृदुंग वाजवणारे, करताल वाजवणारे, आणि एकदम म्हणजे एकदम स्वतःला समर्पित करून, आपण म्हणतो ना तन मनापासून स्वतःला समर्पित करून हरे कृष्ण महामंत्राचं उच्चारण करणारे, भगवद्गीतेचं संस्कृत श्लोकांचा उच्चार करणारे, असे जेव्हा म्हणजे मुंडन केलेले जे पाश्चिमात्य देशातले भक्त बंगाली पाहायचे लोक, तेव्हा त्यांना एकदम आश्चर्य वाटायचं
हम्म. आणि इतके सगळे लोक एकत्र व्हायचे त्यांना पाहायला, आणि प्रभुपादांना माहिती होतं की असे गोरे शिष्य आहेत ते यांचं म्हणजे यांचा लक्ष आकर्षित करून घेतील. प्रत्येक व्यक्ती त्यांना पाहायला म्हणजे उत्सुक असायचा. आणि म्हणून श्रील प्रभुपादांनी त्यांचं वर्णन काय केलंय की माझे हे नाचणारे सफेद घोडेच आहेत. हे सगळे भक्त म्हणजे पाश्चात्य देशातल्या लोकांचं अनुकरण करण्याची भारतामध्ये एक प्रकारची आपण म्हणू की संस्कृती रुजली होती, आणि त्यांचं अनुकरण करत असत जे भारतातले लोक होते. म्हणजे आजही तसं घडतं. मग प्रभुपादांनी जे आहे तर ते काय केलं की त्यामुळं विदेशी जेव्हा जे लोक आहेत ते ते जेव्हा भक्त म्हणून प्रस्तुत केले भारतातल्या लोकांसमोर, तेव्हा त्यांच्या ज्या भावना आहेत आपल्या वैदिक संस्कृतीविषयी, तर त्या जागृत करणं हा त्यांचा उद्देश होता. आणि त्या उद्देशामध्ये ते सफल झाले, कारण कितीतरी वर्षांपासून भारत जो आहे तो विदेशी म्हणजे शक्तींच्या ताब्यात होता. आणि पहिल्यांदा म्हणजे यवन लोकांच्या ताब्यात होता, तर त्यानंतर ब्रिटिशांच्या. आणि त्यामुळे बुद्धिजीवी जो वर्ग आहे किंवा सामान्य जनता आहे ते आपली संस्कृती जी आहे तर तीच विसरले होते, आणि त्या संस्कृतीच्या प्रती, वैदिक संस्कृती प्रतीचा सन्मानच त्यांनी जो आहे तर तो हरवून टाकला होता. आणि त्यामुळं ते काय करत होते, पश्चिमी लोक जसे भौतिकवादी जीवन जगतात तसंच जगत होते. आणि त्यामुळं धर्माची उपेक्षा होते. आणि त्यामुळं धर्म म्हणजे काहीतरी म्हणजे मिथ्या भावना आहे असं त्यांच्यामध्ये विचार निर्माण होत होते. किंवा धर्म म्हणजे काहीतरी कमी प्रतीची गोष्ट आहे असं त्यांचे जे आहेत तर ते विचार बनत चालले होते. आणि हे कुठेतरी थांबवण्यासाठी काय करायला लागेल, तर असे जे वैष्णव आहेत, उच्च कोटीचे पाश्चात्य भक्त आहेत, वैष्णव भक्त, तर हे भारतीय लोकांची मानसिकता नक्की बदलू शकतील. आणि त्यांची जी गमावलेली सभ्यता आहे, हिंदू संस्कृती आहे, तर ती सुद्धा पुन्हा म्हणजे जे आहे ते मिळवता येईल, आणि त्या लोकांच्या मध्ये पुन्हा श्रद्धा उत्पन्न करता येईल. अशा पद्धतीने हे शिलप्रपादांचं कार्य होतं. म्हणजे ही कुठली भौतिक चाल नव्हती, तर ही आध्यात्मिक शक्ती उभी करायची ह्या भक्तांच्या माध्यमातून. आणि आपल्या भक्तगणांना ते सांगायचं, आपलं आपलं कार्य तुम्ही अत्यंत झोकून देऊन शुद्ध पद्धतीने करा. जेवढी तुमची शुद्धता तेवढी तुमची ती शक्ती बनेल, तेवढं तेवढं तुमचं ते कार्य आहे ते मोठं आंदोलन म्हणून उभं राहील. आणि अशा पद्धतीनं हरिकृष्ण जे आहे कार्य ते आंदोलन म्हणून उभं राहिलं. जवळजवळ 10 दिवस कलकत्त्याचा डलहौजी स्क्वेअर जो आहे तर तिथं, आणि चौरंगी म्हणून जो भाग आहे कलकत्त्याचा, तिथं कीर्तन चाललं. आणि प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी आता ते थांबवलं, आणि मग आता प्रत्येक गल्ली गल्लीत संकीर्तन करायचं, धर्मोपदेश करायचं असं त्यांनी ठरवलं. हम्म. मग आता वेगवेगळ्या कीर्तन मंडळी पण होत्या, पण प्रभुपादांना त्या नको होत्या. तर त्यांना धर्माचा उपदेश करायचा होता. आणि त्यामुळं अशा काहीतरी योजना त्यांना प्रकट करायच्या होत्या की ज्या माध्यमातून हे सगळे जे हिंदू सभ्यता विसरलेले, वैदिक सभ्यता विसरलेले लोक आहेत त्यांच्या पुन्हा त्या भावना ज्या आहेत तर त्या पुन्हा आपण जागृत करू शकू. आणि त्यासाठी मग त्यांनी ही योजना आखली. त्यांनी भारतीयांच्या संपर्कात यायला सुरुवात केली आजीवन सदस्यतेच्या माध्यमातून. म्हणजे आजीवन सदस्यता ही का म्हणजे जी आहे ती दिली जाते, ह्या मागचा उद्देश सगळ्यांनी लक्षात घेऊया. आजही पहा बरेच भक्त आजीवन सदस्य होतात, पण आजकाल कसं झालंय की आम्ही भक्त आहोत ह्याचा देखावा करण्यासाठी बऱ्याचदा म्हणजे असे उच्चभ्रू म्हणजे जे लोक आहेत तर ते अशी सदस्य त्या वेगवेगळ्या म्हणजे अशा मंदिरांची वगैरे घेतात. पण खरं उद्देश काय आहे इस्कॉनचं, तर आजीवन सदस्यता म्हणजे काय आहे, तर आपलं जे वैदिक संस्कृती आहे आणि आपला जो म्हणजे आपला जी संस्कृती विषयीची जी भावना आहे तर त्याची जागृती करणे. आणि ह्या भावनांना जागृतच केवळ करायचं नाही, तर त्यांना भक्तियोगाच्या माध्यमातून भक्तिपथावर आणणं हे पुढचा उद्देश आहे. आणि ह्यासाठी म्हणजे हा जो आपल्या संस्कृतीविषयीचा सन्मानच हे भारतीय लोक जे आहेत तर ते विसरलेत. आणि मग त्यामुळे सन्मानच ते करत नाहीयेत, तर भक्ती कुठून होणार, हो की नाही. आणि मग हा सन्मान निर्माण करणं आणि आपल्या
संस्कृतीविषयी जागृती निर्माण करणं, यासाठी आजीवन सदस्यता जे आहे, तर ही म्हणजे अशा माध्यमातून आजीवन सदस्यता इस्कॉनची त्यांना देऊ करायची अशा हिंदू लोकांना, समाजातल्या. आणि प्रचार प्रसाराचं कार्य उभं करायचं त्यांनी ठरवलं भारतामध्ये. मग असे जे शिष्य होते त्यांचे, तर त्यांनी काय केलं, मग आता आपलं कार्य सुरू केलं की ज्या लोकांना इस्कॉनशी आपला संबंध जोडायची इच्छा होती किंवा इस्कॉनचं सदस्य बनायचं होतं, मग त्या सगळ्या लोकांना त्यांनी म्हणजे काय केलं, तर बोलावलं, त्यांचं स्वागत केलं. आणि त्यांना 1111 रुपये जे आहे, तर ते भरून सदस्यता म्हणजे त्यांना करून दिली त्यांनी. म्हणजे 1111 रुपयाचं सदस्यता शुल्क आकारलं त्यांनी. आणि मग त्यांनी त्या बदल्यात त्यांनी लाभ काय दिला, तर इस्कॉनची पुस्तकांच्या प्रती दिल्या त्यांनी, त्या लोकांना. आणि त्याचबरोबर विश्वभरामध्ये जी काही इस्कॉनची केंद्र आहे, तर तिथं तुम्हाला मोफत राहायला मिळेल, निवास मिळेल, अशा पद्धतीचं त्यांनी आजीवन सदस्यता दिली. आणि हे एक प्रचार कार्य त्यांनी भारतामध्ये उभं केलं. म्हणजे 1970 साली हे जे आहे, ऑगस्ट 29, 70 साली हे त्यांनी आजीवन सदस्यतेचा जे प्रचार कार्य आहे, सर्वात पहिल्यांदा कलकत्त्यामध्ये उभं केलं. आता आपण पुढे जाऊ. हा, आता अ, ऑस्ट्रेलियामध्ये जेव्हा श्रील प्रभुपाद गेले, तेव्हा त्यांनी तिथे ही प्रचार कार्य त्यांचं सुरू केलं. म्हणजे जसं आपण मॉस्को मधला अनुभव होता युवांचा, तसंच त्यांनी तिथे भक्त पाठवले. आणि त्या भक्तांच्या म्हणजे संपर्कात राहून तिथल्या उच्च पदस्थांच्या भेटी घेतल्या. तिथले महापौर किंवा असे जे प्रथम नागरिक असतात, त्यांच्या भेटी घेऊन तिथं पण प्रचार कार्य सुरू करायला त्यांनी सुरुवात केली 71 साली. मग आता पुन्हा त्यांनी जूनमध्ये मॉस्कोला जाऊन तिथं प्रचार कार्य पुढे वाढवलं. म्हणजे असं त्यांचं आता विश्वभ्रमण जे आहे ते सुरू झालं. मग आता जुलैमध्ये त्यांनी काय केलं, मायापूरला आले. आणि म्हणजे त्यांनी मायापूर संदर्भात मायापूर वृंदावन ट्रस्टची निर्मिती केली, की जे ह्या दोन मंदिरांसाठी काय करेल, तर त्यांच्या निर्माणासाठी किंवा त्यांच्या संबंधित जे काही या दोन मंदिरांचं कार्य आहे, त्या संदर्भात तो कार्य करेल. मग आता नोव्हेंबर 26ला ते काय झालं, त्यांनी काय केलं, तर ते वृंदावनमध्ये आले. तर ही खूप एक म्हणजे एक रोमांचकारी घटना आहे, की 1971 साली वृंदावनला ते 40 पाश्चिमात्य भक्तांसोबत आले. तर ही जी घटना आहे, तर म्हणजे ती जी आहे, तर ती तिथल्या वृंदावन वासियांसाठी खूप रोमांचकारी घटना होती. तर त्याचा भाग असा झाला, की शिलप्रभुपाद जे आहेत, तर ते जेव्हा भारतात पुन्हा आले, तर तेव्हा दिल्लीमध्ये 10 दिवसाचा तिथे मंडप घालून मोठा प्रवचनाचा कार्यक्रम झाला, की जिथे अनेक लाख लोक उपस्थित होते बरं का. आणि मग आता त्यांनी त्या दिवशीच ठरवलं, की आता शिष्याने घेऊन आपण वृंदावनची एक छोटी परिक्रमा करून यायचं आणि यात्रा करून यायचं. आणि मग त्यांचे प्रवचनाचे दौरे होते. तर त्यावेळेला ते अमृतसर, सुरत, इंदोर, गोरखपूर, बनारस असे सगळीकडे भक्तांना घेऊन गेले होते, पण वृंदावनला गेले नव्हते. मग आता त्यांनी ठरवलं, की इतक्या जवळ आलोय आपण, दिल्लीला आलोय, वृंदावनच्या जवळ, तर आपण ह्या सगळ्यांना घेऊन जाऊया वृंदावनला. आणि म्हणून त्यांनी काय केलं, की वृंदावनची योजना बनवली. मग आता तिथं जे एक सराफ होते, GL सराफ म्हणून, तर त्यांनी त्यांच्या सचिवांना सांगितलं, की स्त्रिया ज्या आहेत, तर त्या सगळ्या स्त्रियांना तुमच्या घरी तुम्ही ठेवून घ्या, म्हणजे वृंदावनला जेव्हा ते पोहोचले शिल प्रभुपाद तेव्हा. आणि मग उरलेले जे प्रभूजी भक्त आहेत, त्यांना आम्ही धर्मशाळेमध्ये त्यांची व्यवस्था करू, अशा पद्धतीनं भक्तांच्या माध्यमातून वृंदावनला त्यांची राहायची सोय केली. मग आता वृंदावनला ते तीर्थयात्रेसाठी आले नव्हते यावेळेला. तर त्यांचं उद्देश काय होतं, तर वृंदावनमध्ये भूमी प्राप्त करायची. आणि मग त्यासाठी ते वृंदावनमध्ये म्हणजे एका संघटनेचा एक राजदूत म्हणजे अशा भूमिकेतून ते आले होते. मग आता जे वृंदावनचा पश्चिमी भाग आहे ना, तर तिथं राधाकृष्णांचं मंदिर म्हणजे जे आहे, तर ते आहे. आणि तिकडे
म्हणजे त्या बाजूला सगळा म्हणजे विस्तार झालेला आहे वृंदावनचा. मग आता भारतामध्ये हरे कृष्ण आंदोलनाची जी सफलता आहे तर त्याचा व्यापक प्रचार हा चालू झाला होता आता शिला प्रभुपादांच्या माध्यमातून. आणि मग आता असे विदेशी शिष्यांची जर टोळी एका शहरातून दुसऱ्या शहरात जाऊन सगळीकडे संकीर्तन करू लागली, भागवतावर व्याख्यान देऊ लागली, तर मग काय होईल की शिला प्रभुपाद जे आहेत तर म्हणजे त्यांना हा विश्वास होता की हे सगळ्या हिंदू लोकांचं भारतातल्या आकर्षणाचं केंद्र ठरतील. आणि म्हणून त्यांनी काय केलं, तर प्रभुपदांनी आपले 40 विदेशी भक्तांना घेऊन वृंदावनामध्ये पाऊल टाकलं. आणि मग सगळ्या नगरामध्ये हा समाचार सगळीकडे गेला आणि सगळ्यांच्या आकर्षणाचं केंद्र हे भक्त बनले. अशा पद्धतीनं भक्तीचा प्रचार आणि प्रसार जो आहे तर तो त्यांनी तिथे वृंदावनमध्ये 40 भक्तांसोबत पाऊल टाकून म्हणजे तिथे वृंदावनात भक्ती कार्य जे आहे तर त्याचा प्रचार प्रसार जो आहे तर त्याचा त्यांनी शुभारंभ केला. मग आता ह्या दरम्यानच म्हणजे कलकत्त्यामध्ये मार्च 1971च्या दरम्यानच मायापूरच्या जमिनीविषयी आता प्रयास सुरू होते. मग आता ते प्रयास जे आहेत तर ते अजून पूर्णत्वाच्या टप्प्याला आले नव्हते. मग तोपर्यंत जे आहे ते शिला प्रभुपाद वृंदावनला पोहोचले होते. आता पुढे काय घडलं आपण पुढच्या स्लाइड मध्ये बघू. हा, मग त्याची पुढची स्लाइड. हा, मग आता 1972 साली म्हणजे तोपर्यंत हा जो म्हणजे हा जो जमिनी विकत घेणं, त्यानंतर दौरे करणं किंवा प्रवचनासाठी दौरे, तर हे सगळं जे प्रचार प्रसार शिल प्रभुपादांचा सुरूच होता. मग कलकत्त्यामध्ये मार्च 1971 मध्ये त्यांनी जाऊन त्यावेळेला तिथे नवद्वीप मधले जे व्यापारी होते तर त्यांच्याशी म्हणजे तिथली जी शेख बंधूंची जमीन होती तर त्या संदर्भात तो व्यवहार करायच्या संदर्भात वाटाघाटी केल्या होत्या. आणि त्यासाठी तमाल कृष्ण आणि बलिवर्धनांना मायापूरला रवाना केलं होतं. आणि ती जमीन 14,500 रुपयांना ती घ्यायची अशी. आणि ती नऊ नऊ बिघा खंड असं ते म्हणजे एवढी ती जमीन होती आणि ती जमीन मिळावी म्हणून तिथे प्रयत्न सुरू होते. असं पण आता हा मुंबईचा अनुभव आल्यामुळे काहीतरी अडचणी वगैरे निर्माण होऊ शकतील म्हणून त्यांनी तिथे कसलाही विलंब न लावता तिकडे तमाल कृष्ण आणि बलिवर्धनला पाठवलं होतं. आणि ते तिथं जमिनीचं जे कार्य आहे तर त्या संदर्भात करण्यासाठी ते तिथे गेले होते. मग आता 1972 मध्ये काय म्हणजे काय घडलं तर शिल प्रभुपादांनी मग तोपर्यंत भगवद्गीता जी आहे तर ती पूर्ण केली होती. म्हणजे म्हणजे त्यांना ज्या पद्धतीनं जे लिखाण पाहिजे होतं तर त्यानुसार ती करून त्याची पहिली प्रत जी आहे तर ती मॅकमिलन कंपनी म्हणून जी आहे तर त्या कंपनीने त्यासाठी धनराशी दिली होती आणि त्या माध्यमातून आता त्याचं प्रकाशन होणार होतं. म्हणजे श्रील प्रभुपादांचं कार्य जे आहे ते भक्तांच्या माध्यमातून असं पुढे जात चाललं होतं. मग आता मार्च 23 मध्ये म्हणजे 1972 सालीच तर त्यावेळेला काय झालं की आता ह्या हा लढा तेव्हा चालूच होता. जसं आपण चर्चा केली संघर्षमय गाथा जी आहे ती सुरूच होती त्या दरम्यान. तर त्यावेळेला त्यांनी पहिला कोनशिला समारंभ म्हणजे कुठल्याही ठिकाणी आता मंदिर निर्माण करायचं तर तिथं कोनशिला समारंभ घडतो. तर कोनशिला समारंभ म्हणजे काय असतं, तर आपले शिल प्रभुपाद काय करायचे सगळ्यांनी कृती समजून घेऊया. शिल प्रभुपाद जे आहेत, तर तिथं जे भूमिपूजन व्हायचं तर त्या भूमिपूजनामध्ये जेव्हा थोडासा असा खड्डा खणला जातो आणि तिथे वास्तू प्रतिमा असं घालतात पहा, आपण जर पाहिलं असेल भूमिपूजन आणि अशा पद्धतीचे जे विधी असतात तर शिल प्रभुपादांनी काय केलं की प्रत्येक ठिकाणी काय केलं होतं अनंत भगवानांचे छोटे विग्रह ते जे आहेत तर त्यांची म्हणजे त्यांची प्रतिष्ठापना ते करायचे तिथे. आणि हे जे मंदिर आहे तर ते अनंत भगवान जे आहेत तर ते सगळं आपल्या म्हणजे आपल्या जबाबदारीवर पेलतील अशा पद्धतीने म्हणजे भगवान जे आहेत तर ते या मंदिराचं सगळं पाहतील. म्हणजे सगळं जसं पृथ्वी जी आहे किंवा आपली जी भूमाता आहे तर अनंत शेष जे आहेत तर ते त्याचा भार पेलतात. त्याप्रमाणे आपल्या मंदिराचा भार जो आहे जे काही आहे त्याचं सगळं कार्य आहे तर ते अनंतशेष भगवान जे आहेत तर ते पेलतील अशा पद्धतीनं ते जाऊन त्या म्हणजे जेव्हा खोदकाम व्हायचं तिथे म्हणजे तो भूमिपूजनाचा सोहळा व्हायचा कोनशिला समारंभ त्यावेळेला ते त्या
खड्ड्यामध्ये पूजा करून आणि सर्व म्हणजे सगळ्या भक्तांसमोर त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची तिथे. आणि मग सगळेजण भक्त म्हणजे आपल्या मुठीने एक एक मूठ माती तिथे सरकवून तो खड्डा बुजवायचे, अशा म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीनं आणि योग्य म्हणजे नियमांचं आचरण करून, म्हणजे आपण असं म्हणू की शिल प्रभुपाद जे आहेत तर ते प्रत्येक मंदिराचा म्हणजे जे भूमिपूजन आहे किंवा कोनशिला समारंभ आहे ते करायचे पहा. तर अशाच पद्धतीने तो जो मुंबईचा जुहू मंदिराचा त्यांनी म्हणजे भूमिपूजनाचा कार्यक्रम, म्हणजे ती जमीन तेव्हा त्यांच्या ताब्यात नव्हती, पण तो त्यांनी तिथे कार्यक्रम करून तिथे कच्चं बांधकाम करण्यासाठी भक्तांना सांगितलं. मग ती घटना 1972 साली घडली. मग त्यानंतर मे 29 मध्ये 1972 साली भक्तिवेदांत बुक ट्रस्टची स्थापना केली शिल प्रभुपादांनी, की ज्या माध्यमातून जे काही पुस्तक आहेत किंवा ग्रंथ आहेत ज्यांचं जे आहे प्रकाशन किंवा छपाई सगळं कार्य या ट्रस्टच्या माध्यमातून होईल, आणि त्याची जमतील धनराशी त्या माध्यमातून वृंदावन मायापूर जे आहे ही जी मंदिरं आहेत आणि मुंबई मंदिरासाठी त्याच्या काही धनराशी यांच्या व्यवस्थापनासाठी वापरल्या जातील असं प्रयोजन केलं. मग आता जुलै 14 काय झालं की आता इस्कॉनला वृंदावनमध्ये जागा खरेदी करायची होती आणि त्यासाठी शिल प्रभुपाद गेले होते तिथं प्रचाराचं कार्य उभं करून तिथं जमीन मिळवण्यासाठी. म्हणजे एक वैश्विक राजदूत म्हणून वृंदावनला त्यांनी पाऊल टाकलं होतं. ते की यात्रा करायला गेले नव्हते तिथे, असं आपण आता चर्चेत लक्षात घेतलं. मग आता तिथे त्यांनी ठरवलं की आता जी जागा मिळेल ते आपण रमणरेतीच्या आसपास किंवा तिथे मिळते का पाहायचं. आणि जी जागा मिळेल तर तिथं त्यांनी त्या जागेमध्ये जे मंदिर उभं करायचं तर त्याचं नाव काय ठरवलं, कृष्ण बलराम मंदिर वृंदावन. इस्कॉनचं कृष्ण बलराम मंदिर वृंदावन असं त्याचं नाव द्यायचं ठरवलं. म्हणजे त्यांना थोडक्यात रमणरेतीला जागा मिळेल अशा पद्धतीनं जेव्हा चित्र निर्माण झालं त्याच वेळेला त्यांनी मग ठरवलं की त्या जागेचं जे नामकरण आहे तर किंवा तिथल्या त्या जागेमध्ये जे मंदिर होणार तर तिथं पहिल्यांदा कुणाचं मंदिर करायचं ह्याविषयी त्यांचा विचार विनिमय झाला. आणि ते मंदिर जे आहे म्हणजे भक्तांशी त्यांनी विचार विनिमय केला आणि मग ते जे मंदिर आहे तर ते कृष्ण बलराम जे आहेत तर ते त्या भूमीमध्ये म्हणजे त्यांचं चरणकमल त्या भूमीला स्पर्शले आहेत आणि तिथे सगळ्या सवंगड्यांसोबत ते खेळायचे. तर अशा रमणरेतीच्या पावनभूमीमध्ये जी आहे तर ती इस्कॉन मंदिरासाठी म्हणजे जी आहे ती जागा मिळावी अशी त्यांची इच्छा होती आणि तशी त्यांना ती मिळाली. मग त्याचं जे नामकरण आहे तर ते कृष्ण बलराम मंदिर असं करायचं त्यांनी ठरवलं. पुढे जाऊ आपण. हा, मग आता हे सगळं घडामोडी चालूच होत्या तोपर्यंत 1973 मध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी पॅरिस ला दौरा केला. पॅरिस बरोबर इतर देशांमध्ये पण त्यांनी दौरा केला. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, पण त्यांनी पॅरिसमध्ये जाऊन काय केलं तर तिथे पॅरिस मधला म्हणजे भक्तांचं जे सगळं कार्य आहे तर ते पाहून त्यांनी मग तिथे श्री श्री राधा पॅरिस ईश्वर अशा पद्धतीनं अर्चविग्रहांची स्थापना केली. आणि मग तिथल्या भक्तांना सगळं मार्गदर्शन केलं आणि तिथं मंदिर निर्माण जे आहे तर ते झालं. मग आता त्यांनी अशाच पद्धतीनं पहिल्यांदा जसं रशियामध्ये मॉस्कोला पहिल्यांदा गेले होते तसे सप्टेंबर महिन्यामध्ये 1973 साली स्वीडन आणि स्टॉकहोम म्हणजे या देशांची भेट घेतली आणि मग तिथे प्रचार करायला आरंभ केला. आता पुढे जाऊ आपण. हा, मग 1974 मध्ये त्यांनी त्या एप्रिल महिन्यामध्ये म्हणजे मुंबईचं जे मंदिर आहे जुहूचं तर तिथला लढा संपला होता. तो 5 वर्षांचा प्रदीर्घ लढा संपला आणि 1974 मध्ये त्यांनी त्या मंदिराच्या बांधकामाचा कोनशिला समारंभ जो आहे तर तो पार पाडला. आणि नोव्हेंबर 10 मध्ये चैतन्य चरितामृत जे आहे तर ते त्यांनी लिहून पूर्ण केलं. आणि त्या हरे कृष्ण लँड म्हणजे ती जुहूची होती तिथंच त्यांनी म्हणजे जे बांधकाम सुरू होतं तेव्हा तिथंच कार्य करत असताना त्याच्या म्हणजे त्या दरम्यानच त्यांनी ते लिहून पूर्ण केलं. आता पुढे जाऊ आपण. हा, मग 1975 मध्ये त्यांनी जे आहे तर ते
म्हणजे त्याच्या अनेक भाग होते त्या इमारतीचे. तर त्यानुसार त्यांनी जे आहे तर ते कोनशिला समारंभ मुंबईतल्या मंदिरासाठी त्यांनी जो आहे तो केला. त्याचबरोबर गिरगाव चौपाटीला पण एक मंदिर आहे, त्याचा पण कोनशिला समारंभ ह्याच दरम्यान झाला. मग त्यानंतर मायापूरला आता जे आहे तर ते मंदिर उभं केलं होतं आणि तिथं जयपताका स्वामी महाराज जे आपले गुरु महाराज आहेत तर त्यांच्यासह 4 भक्त तिथे गेले होते आणि त्यांनी तिथं कार्य उभं केलं होतं. त्यांना जमीन मिळाली होती आणि तिथं कार्य सुरू होतं बांधकामाचं. तर तिथे त्यांनी काय केलं की मायापूरला गौरपौर्णिमेला मोठा जो आहे तर तो उत्सव म्हणजे चैतन्य महाप्रभूंचा आविर्भाव दिवस जो आहे तर तो त्यांनी करायचं ठरवलं. आणि मग तिथं त्यांनी खूप मोठं बांधकाम केलं होतं त्या काळामध्ये. म्हणजे गौरपौर्णिमेला जयपताका स्वामी महाराजांनी त्या काळामध्ये खूप मोठं गेस्ट हाऊस असं बांधकाम केलं होतं की जिथे खूप सारे लोक येऊन राहू शकतील, म्हणजे प्रत्येक देशातले, अशा पद्धतीची इमारतीचं बांधकाम त्यांनी केलेलं होतं. आणि मग कृष्ण बलराम जे मंदिर आहे तर रमण रेतीमध्ये त्या जमिनीचा जो व्यवहार आहे तो पूर्ण झाला. आणि मग मग ती जमीन जी आहे ती मथुरामध्ये जाऊन मॅजिस्ट्रेट कचेरीत त्याचा व्यवहार सगळा पूर्ण करून झाला. आणि मग ती जमीन जी आहे त्याचं भूमिपूजन शिल प्रभुपादांनी केलं तिथे. आणि मग त्यानंतर काय झालं, ती जी जमीन होती तर तिथे पण असाच भाग झाला. तर ती जमीन मिळाली पण तिथं त्या जमीन ती एका तिथल्या वृद्ध अशा म्हणजे साध्वी स्त्रीला हवी होती. आणि म्हणून त्या स्त्रीने काय केलं की रात्रीतून भूमिपूजन झाल्यानंतर गुंड पाठवले आणि ते जे म्हणजे विटांनी रचून ते जे भूमिपूजन करून थोडंसं बांधकाम केलं तर तर ते त्यांनी सगळं उखडून टाकलं. ते खड्डे उखडून टाकले आणि श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी जे काही प्राणप्रतिष्ठा केली होती तिथे अनंत भगवानची, तर तिथे पण तोडफोड केली, तिथं जाऊन कचरा टाकला, असं सगळं केलं. मग ते श्रील प्रभुपादांनी काय केलं, पोलिसांची मदत घेतली. श्रील प्रभुपाद राधा दामोदर मंदिरात राहत होते. मग त्यांना ही बातमी कळल्यावर त्यांनी श्रील प्रभुपादांची मदत घेतली आणि मग पोलिसांना माहिती दिली की भाड्याचे गुंड आणून अशा पद्धतीने उपद्रव दिला गेला मला म्हटल्यावरती पोलिसांनी मदत केली श्रील प्रभुपादांच्या कार्यामध्ये. आणि मग त्या गुंडांना बंदी बनवलं गेलं आणि तो सगळा जो आहे तंटा मिटला. आणि मग ती मंदिराची जागा ताब्यात आली रमण रेतीची. आणि मग तिथे आता जे आहे 1975 साली मंदिर आहे तर ते त्याचं उद्घाटन केलं श्रील प्रभुपादांनी रामनवमी दिवशी. एप्रिल 20ला रामनवमीच्या उत्सवा दिवशी कृष्ण बलराम मंदिराचं त्यांनी उद्घाटन केलं. आणि त्याचबरोबर त्यांनी मेलबॉर्न म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये आता पहिलं गौरनीताईंचं अर्चविग्रहांची प्राणप्रतिष्ठा केली 1975 सालीच. आणि त्याचबरोबर त्यांनी वृंदावनमध्ये गुरुकुल स्थापना आता त्यांना करायचं होतं, गुरुकुल निर्माण करायचं होतं. म्हणजे वृंदावनचं जे कृष्ण बलराम मंदिर आहे तिथे आता गुरुकुलाचं बांधकाम सुरू झालं त्याच वर्षी सप्टेंबर महिन्यात. ते आता आपण जे गुरुकुल पाहतो तर ते 1975 साली मंदिर निर्माणानंतर बांधले गेले. मग त्याच वर्षी 20 नोव्हेंबरला म्हणजे जे बॅक टू गॉड मॅगझिन आहे तर ते सगळ्या भाषांमध्ये वितरित होत होतं आणि त्याच्या 1 मिलियन पेक्षा जास्त म्हणजे प्रती आहेत त्या खपल्या गेल्या आणि हे वैश्विक रेकॉर्ड बनलं. म्हणजे अशा पद्धतीनं प्रचार कार्य जे आहे ते श्रील प्रभुपादांचं एकदम मोठ्या प्रमाणावर सगळीकडे विश्वभर सुरू राहिलं. आता आपण पुढे जाऊ, 1-2च स्लाइड असतील माताजी, आपण पूर्ण करूया. अच्छा. 1976 साली मग काय तर फिजीमध्ये म्हणजे फिजी, डेट्रॉइट म्हणजे अमेरिकेचे हे जे भाग होते इकडे श्रील प्रभुपाद प्रचारासाठी गेले. मग फिजीमध्ये जे भक्त मंडळी होते त्यांना घेऊन त्यांनी तिथं कालिया कृष्ण नावाच्या विग्रहांची स्थापना केली. म्हणजे तिथेही मंदिर निर्माण केलं. मग 1976 साली गौरनिताईचं म्हणजे गौरनिताई जे आहेत तर त्यांच्या विग्रहांची डेट्रॉइट शहर जे आहे अमेरिकेमधलं तर तिथे स्थापना केली. तिथे त्यांचं जो आहे तर तो अमरीश नावाचा भक्त होता. तर डेट्रॉइटची जी कहाणी आहे तर ती अशी खूप म्हणजे रोमांचपूर्ण आहे. तर डेट्रॉइटमध्ये कशा पद्धतीनं स्थापना झाली तर ते खूप म्हणजे रोमांचकारी असे प्रसंग आहेत की डेट्रॉइट जे आहे तर ते उभं राहिलं. तर ते देखील आपण आता थोडक्यात अभ्यासणार आहोत. तर डेट्रॉइट मध्ये तिथे
दोन धनिक म्हणजे दोन धनिक प्रतिनिधी होते, म्हणजे धनिक वर्गातले जे प्रतिनिधी होते, तर दोन प्रतिनिधींमध्ये वितुष्ट होतं. तर ते कोण होते आणि मग कसं काय डेट्रॉइटचं मंदिर जे आहे तर ते उभं राहिलं. तर हा खूप असा रोमांचकारी प्रसंग आहे. आपण एक 2 मिनिटात तो समजून घेऊया आणि पुढचा भाग आपला पूर्ण करूया. तर डेट्रॉइटला 2 ऑगस्ट 1975 साली ते मंदिर उभं राहिलं. तर आता हेनरी फोर्ड म्हणून तिथले एक उच्च पदस्थ होते. आणि ते जे होते तर त्यांचा जो नातू होता तो शिलप्रपादांच्या संपर्कात होता आणि कृष्ण भावनेकडे आकृष्ट झाला. आता हे हेनरी फोर्ड म्हणजे कोण आहेत, तर फोर्ड गाड्यांच्या कंपनीचे हे जे आहेत ते मालक. तर ते शिलप्रपादांचे भक्त बनले आणि त्यांनी 16 माळा करायला सुरुवात केली आणि त्यांनी दीक्षा घेतली शिलप्रपादांकडून आणि ते दीक्षित शिष्य बनले आणि त्यांचं नाव अंबरीश आजही आहेत पाहते. तर अंबरीश जे आहेत तर ते शिलप्रपादांचे भक्त बनले. मग आता त्यांनी मोठ्या प्रमाणावर ह्या कृष्ण भावनामृत आंदोलनाला मदत करायला सुरुवात केली. मग डेट्रॉइटमध्ये शिलप्रपादांची अजून एक शिष्या होती, तर तिचं नाव इलिझाबेथ रुथर. तर तिने देखील काय केलं, म्हणजे ती मजुरांची तिथल्या नेता, म्हणजे दोन नेते मंडळी होते मी जे म्हणाले, तर हे म्हणजे काय की फोर्ड जे होते तर त्यांचा नातू, हेनरी फोर्ड यांचा नातू आणि डेट्रॉइट मधले जे मजुरांचे नेता होते वॉल्टर रुथर यांची ती मुलगी होती. तर यांच्यामध्ये वितुष्ट होतं, पण अमरीशने सांगितलं की फोर्ड आणि रुथर जे आहेत म्हणजे हे एकमेकांचे शत्रू आहेत. परंतु आता काय झालं की ही देखील भक्त बनली एलिझाबेथ रुथर त्यांची मुलगी शिलप्रपादांची, आणि त्यामुळे तिने दीक्षा घेतली आणि तिचं नाव झालं रेखा श्रवंती देवी दासी. आणि मग कृष्ण भावनेमध्ये येऊन हे दोन्ही वंशज अत्यंत शांततेनं कार्य करायला लागले आणि दोन्ही शिष्य बनले शिलप्रपादांचे. आणि त्यांनी काय केलं, दोघांनी एकत्र येऊन तिथं डेट्रॉइट मध्ये एक सुंदर घर होतं. तर तिथे त्यांनी मंदिर खरेदी केलं आणि अशा पद्धतीने एकदम सुंदर अशी इमारत होती. तर तिथे त्यांनी काय केलं, धनराशी दिल्या आणि त्या दोघांनी एकत्र येऊन तिथे मंदिर खरेदी केलं आणि अशा पद्धतीने म्हणजे ती जी इमारत होती ती खरेदी करून ती मंदिरामध्ये मंदिर निर्माण केलं तिथे. आणि अशा पद्धतीने तिथे डेट्रॉइटमध्ये गौरनीताई जे आहेत तर त्यांचे अर्चविग्रह स्थापित झाले. मग हैदराबादला पण चर्चा करून तिथेही मंदिर निर्माणासाठी ऑगस्ट 18 शिलप्रपादांनी सगळी जी आहेत ती पावलं टाकली. अशा पद्धतीने जिथे जाईल तिथे म्हणजे शिलप्रपाद जे आहेत तर त्यांनी मंदिर निर्माणाचा जो आहे तो म्हणजे असं सपाटाच लावला होता, म्हणजे जवळजवळ 108 मंदिरं त्यांनी आपल्या हयातीत पाहिली. पहा मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा मग फेब्रुवारी 2 ला 77 साली त्यांनी कोनशिला समारंभ भुवनेश्वरला इस्कॉन भुवनेश्वरची स्थापना केली. आणि त्यानंतर मग आता हे सगळे दौरे असे म्हणजे विश्वभ्रमणच त्यांचं सुरू होतं. आणि मग हे सगळं चालू असताना म्हणजे ते अत्यंत म्हणजे थोडस थकले होते आणि विश्रांतीसाठी ते वृंदावनला आले. आणि थोडस त्यांचं तब्येत पण कशी होती की नाजूक बनत चालली होती. आणि मग आता त्यांनी काय केलं, आपली तब्येत जी आहे ती अत्यंत नाजूक बनत चालली म्हणून त्यांनी तमाल कृष्णांना सांगितलं की आता म्हणजे दुःखद प्रसंगाला तुम्हाला सामोरं जायला लागणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तयार राहा. आणि आपले जे सगळे इस्कॉनचे बीबीटी म्हणजे इस्कॉनचे जे 12 सदस्य आहेत तर त्या सगळ्यांना त्यांनी बोलवून घेतलं आणि आता त्यांनी आपलं इच्छापत्र जे आहे ते तयार केलं. आणि त्या इच्छापत्र जे आहे तर त्याची अंतिम सत्यप्रती तयार करायला सांगितल्या. जीबीसीचे सगळे मेंबर बोलवून घेतले आणि त्यांच्या माध्यमातून म्हणजे ते 23 सदस्य होते त्यांना वृंदावनला एकत्र बोलवलं. सगळेजण अत्यंत जड अंतःकरणाने आले होते की आता प्रभुपाद जे आहेत तर त्यांना रिपोर्ट द्यायचा आपल्या प्रचार कार्याचा आणि प्रभुपादांचं मार्गदर्शन घ्यायचंय. आणि यासाठी आपण प्रबोधांच्या म्हणजे तब्येत चांगली राहावी यासाठी आपण जप करूया म्हणून सगळे आले होते. मग आता ते डॉक्टरांचं काही ऐकायचं नाही म्हणजे फारसं काही. त्यांचे मित्र होते डॉक्टर घोष, मग ते वृंदावन मध्ये येऊन म्हणजे म्हणाले की मी क्लिनिक करतो आणि तुमचा उपचार करतो, पण त्यांनी नकार दिला. ते म्हणाले आता म्हणजे आता काही डॉक्टरांची गरज नाहीये, माझी आता इच्छा नाही की मला कुणी वाचवावं. म्हणजे जरी घोष यांना आता क्लिनिक जर उघडायचं असेल
तर ते आले तरी चालतील इथे, पण माझा उपचार करायला नको. मग तमाल कृष्णांनी तिथल्या स्थानिक डॉक्टरांना बोलवून त्यांचे उपचार घेऊया का विचारलं. तर नाही म्हणाले, त्यापेक्षा तुम्ही काय करा, कीर्तन करा माझ्यासाठी. मग तमाल कृष्ण जे आहेत ते तयार झाले. मग कीर्तन हाच माझा उपचार असेल असं सांगितलं, आणि कृष्णांची आपण सहायता घेऊ, कृष्णांना याचना करू. मग प्रभुपादांनी ठीक आहे सांगितलं. मग माझ्यासाठी तुम्ही प्रार्थना म्हणजे कृष्णांकडे नका करू, आता मला म्हणजे माझी यात्रा संपू दे असं त्यांनी सांगितलं. आणि श्रील प्रभुपादांना तमाल कृष्ण म्हणायचे की तुम्ही काही खात पित का नाही असं. तर त्यांनी म्हणजे शेवटच्या आपल्या दिवसात आपलं अन्न पाणी सुद्धा वर्ज्य केलं होतं. अशा पद्धतीनं श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांचं जे वृंदावनामधलं वास्तव्य होतं ते होतं. मग आता त्यांनी शिष्यांना सांगितलं की तुम्ही काय करा की त्यांचे जे संन्यास गुरु आहेत, संन्यास गुरूंचे शिष्य आहेत, नारायण महाराज म्हणून आहेत, तर त्यांचा सल्ला म्हणजे जेव्हा मी नसेन तर त्यावेळेला तुम्ही घ्या. आणि त्याचबरोबर हे जे त्यांचे संन्यास गुरूंचे शिष्य म्हणजे त्यांचे गुरुभाई थोडक्यात, नारायण महाराज जे आहेत, तर तर त्यांना तुम्ही, मी जेव्हा म्हणजे माझा मृत्यू होईल, मी दिवंगत होईल, त्यावेळेला माझा वैष्णव संस्कार कसा करायचा असतो हे सगळं विचारून घ्या. आणि माझी समाधी कुठं बनवली पाहिजे, तर या संदर्भात सुद्धा त्यांनी वृंदावन मधले सगळ्या म्हणजे जे प्रमुख मंदिरं होती तर तिकडे पत्र पाठवलं, आणि कशा पद्धतीने ती असावी आणि सगळ्यांचं सहकार्य कसं मिळावं असं सगळी व्यवस्था त्यांनी केली. आणि श्रील प्रभुपादांना हे माहिती होतं की हे आपल्या भक्तांना काही माहिती नाही की एका गुरूंच्या म्हणजे दिवंगत होण्यानंतर त्यांच्यावर कसे संस्कार करतात. आणि त्यामुळं त्यांनी लोकांना हे दाखवायचं म्हणजे त्यांचं एक हे होतं, उद्देश होतं की कशा पद्धतीनं एक जे गुरु असतात तर ते दिवंगत होतात, आणि आपल्या ह्या भक्तांना त्यामध्ये सुद्धा त्यांना अत्यंत म्हणजे प्रशिक्षण देऊन सगळ्यामध्ये तयार करायचं होतं. म्हणजे कृष्णांची ही कृपाच होती की सर्व प्रकारचं म्हणजे मार्गदर्शन जे आहे तर ते एक आचार्य देत असतात, आणि असं मार्गदर्शन श्रील प्रभुपादांनी आपल्या भक्तांना दिलं पहा. आणि मग 1977 म्हणजे साली मग संध्याकाळच्या वेळी म्हणजे तो दिवस जो होता 14 नोव्हेंबर 1977 साली, त्यांचं वय होतं 81 वर्ष. आणि संध्याकाळी 7:30 वाजता श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी आपला जो आहे गोलोक वृंदावनचा जो प्रवास आहे तर तो सुरू केला. आणि त्यानंतर मग त्यांनी जसं मार्गदर्शन केलं होतं त्यानुसार भक्तांनी जे आहे तर त्यांची समाधी किंवा त्यांचे अंत्यसंस्कार जे आहेत तर ते नारायण महाराजांच्या मार्गदर्शनाखाली सगळे केले. आणि मग श्रील प्रभुपादांची भगिनी तिथे आल्या, पिशिमा तिथे पोचल्या. मग ते म्हणजे त्या देखील तिथे होत्या. तर काही काळापूर्वीच त्यांना खिचडी बनवायला सांगितलं होतं, पण जेव्हा त्या खिचडी बनवायला गेल्या तोपर्यंत श्रील प्रभुपाद जे आहे तर ते गोलोकवासी म्हणजे त्यांनी आपला प्रवास सुरू केला होता. तर अशा पद्धतीने हा प्रसंग घडला. आणि मग त्यानंतर श्रील प्रभुपादांच्या जे म्हणजे सगळे अंतिम संस्कार आहेत ते सगळ्यांनी कीर्तन करत, संकीर्तन करत जे आहेत ते सगळ्यांनी जे त्यांना जसं मार्गदर्शन केलं होतं म्हणजे ते गोपनीय असतं मार्गदर्शन. आणि ते ज्या पद्धतीने एका गुरूंच्यासाठी समाधी बनवली पाहिजे तर त्या पद्धतीनं त्या शिष्यांनी सगळं काही व्यवस्था केली होती. नारायण जे महाराज आहेत ते ज्यांचे म्हणजे शिष्य होते त्यांच्या संन्यास गुरूंचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि त्यानुसार त्यांनी त्यांचे म्हणजे अंत्यसंस्कार जे आहेत श्रील प्रभुपादांचे जे आहेत तर ते केले. आणि श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांच्या दिवंगत होण्यानंतर त्यांनी मार्गदर्शन केले म्हणजे केशव महाराज आहेत त्यांचे जे सहपाठी होते म्हणजे त्यांच्याबरोबर दीक्षित झालेले, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली इस्कॉनला कधी काही अडचण आली जीबीसी कमिटी तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आहेत ते म्हणजे शास्त्रानुसार त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली निर्णय घेण्यासाठी श्रील प्रभुपादांनी आधीच त्यांना सूचित करून ठेवलं होतं. मग अशा पद्धतीने त्यांनी सगळं काही म्हणजे आपल्या भक्तांसाठी मार्गदर्शन जे आहे ते करून ठेवलेलं होतं. म्हणजे त्यांना एका आपल्या या जगामध्ये असं दाखवून द्यायचं होतं या भौतिक संसारी जगतामध्ये की गुरूंचं मार्गदर्शन आचार्यांचं कसं असतं. आणि
गुरूंच्या दिवंगत होण्यानंतर पण गुरूंचे संस्कार म्हणजे त्यांचे अंत्यसंस्कार किंवा त्यांचा गोलोकवृंदांचा प्रवास म्हणजे त्यांचा देह जो आहे तो भौतिक देह सोडून ते निघून जातात. आपल्या पुन्हा आपलं जे दिव्य धाम आहे जिथून ते आलेले असतात त्याचा प्रवास ते पुन्हा सुरू करत असतात. तर तो कसा असावा याचं सुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलं होतं बा म्हणजे अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी आपल्या सर्वांसाठी कृष्ण भावनामृत आंदोलन उभं केलं. म्हणजे काय की जेव्हा महापुरुष आहे तर त्याचं जेव्हा मृत्यू होतो तर त्याचं योगदान इतकं असतं की त्याचं जे योगदान असतं तर त्या योगदानामुळे तो सदैव जिवंत राहतो आपल्या भक्तांमध्ये, आपल्या पुस्तकांच्या माध्यमातून, आपल्या कार्यांच्या माध्यमातून, आपल्या मंदिरांच्या माध्यमातून. आणि अशा पद्धतीनं आपले गुरु जे आहेत ते आपल्याला शिल प्रभुपाद जे आहेत आपल्याला ग्रंथांच्या माध्यमातून आपल्याला भेटतात पहा, मंदिरांच्या माध्यमातून भेटतात. अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या माध्यमातून आपल्याला शिल प्रभुपाद जे आहेत ते सदैव भेटत राहतात. असे जे आपले प्रमुख संस्थापक आचार्य आहेत किंवा प्रमुख शिक्षागुरु आहेत तर त्यांच्या चरणी आपण प्रणाम करूया, त्यांच्या चरणी सादर प्रणाम करूया आणि त्यांच्या जीवनगाथेची इथे सांगता करूया. हा माताजी पुढच्या स्लाइड्स आपण बघूया. हा आता त्यांच्या महत्वाचे फक्त हे त्यांच्या कार्याचे उल्लेख आहे तिथे. तर 1966 साली स्थापना केली त्यांनी इस्कॉनची. मग 67 साली त्यांनी भगवत गीता ऍज इट इज जे आहे त्याची पहिली प्रत. मग त्यानंतर मॅकमिलन ही कंपनी आहे हा तिने 68 साली पहिल्यांदा छापली ही मॅकमिलन कंपनी. 1972 साली त्यांनी भक्तिवेदांत बुक ट्रस्ट ही आपली इमारत पहा सगळ्यांना माहिती पाहिजे यासाठी चित्र आहे. 1975 साली मग त्यांनी काय केलं चैतन्य चरितामृताची प्रत छापली. मग 76 साली त्यांनी काय केलं तर भक्तिवेदांत इन्स्टिट्यूट म्हणजे संशोधन केंद्र म्हणजे ब्रह्मजिज्ञास आता तो ब्रह्मजिज्ञास आहे त्याचं घोषवाक्य आहे. आणि त्यांनी भक्तिवेदांत इन्स्टिट्यूट फॉर सायंटिफिक प्रीचिंग म्हणजे शास्त्रीय पद्धतीचं जे आहे म्हणजे वेदाध्ययन करण्यासाठी भक्तिवेदांत इन्स्टिट्यूट आणि आता तिथं संशोधन केंद्र निर्माण झाले. संशोधन केंद्रामध्ये तिचं रूपांतरण झाले आताच्या काळामध्ये ही निर्माण केली. आणि मग 1977 साली जे आहे आपण अनुभवलं की कशा पद्धतीने श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी सर्व आपल्या भक्तांसाठी मार्गदर्शन करून सर्व प्रकारचं त्यानंतर आपली गोलोक वृंदावनची जी यात्रा आहे ती सुरू केली. हा माताजी पुढची स्लाइड बहुतेक संपला सर्व. हा हे महत्वाच्या घटना आहेत आपण फक्त पटकन रिकॅप घेऊया. त्यांनी इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्ण कॉन्शियस म्हणजे इस्कॉनची स्थापना जी केली ती म्हणजे न्यूयॉर्क मध्ये केली आणि त्यावेळेला खूप कमी म्हणजे भक्त होते आणि त्यामुळे त्यामध्ये त्यांनी वैष्णव धर्माची जी तत्व आहेत म्हणजे आपल्या भागवत धर्माची तत्व आहेत तर त्यांचं आचरण कसं करायचं हे तिथल्या म्हणजे जे हिप्पी होते तर त्यांना ह्या हरिकृष्ण जे भावना हरिकृष्ण आंदोलन जे ते उभं केलं आणि कृष्ण भावना अमृत संघाच्या माध्यमातून तिथे भक्तीचा प्रचार आणि प्रसार सुरू केला. त्यानंतर त्यांनी त्यांचे जे भक्त आहेत अनुयायी आहेत तर ह्या सगळ्यांना म्हणजे वेगवेगळ्या विश्वाच्या भागामध्ये पाठवला आणि प्रचार प्रसार उभा केला. मग त्यांनी काही भक्त दीक्षित केले 5 लक्ष म्हणजे 5,000 भक्त दीक्षित केले. आणि त्यांना त्यांनी आता वेगवेगळ्या देशामधले जे भक्त आहेत तर त्यांना दीक्षित करण्यासाठी म्हणजे त्यातले काही निवडून त्यांना पुढे म्हणजे त्या भक्तांना पुढे म्हणजे आपले शिष्य निर्माण करण्यासाठी चालना दिली. मग त्यांनी जवळजवळ 100हून अधिक म्हणजे 100हून अधिक म्हणजे महत्वाची प्रवचनं आपण म्हणू जी वेगवेगळ्या भक्तांना किंवा वेगवेगळे जे प्रचारक आहेत त्यांना त्याचे मित्र यांना म्हणजे असे म्हणजे 100 म्हणजे मेनी हंड्रेड्स म्हणले म्हणजे 100 आणि 100च्या पटीत असं म्हणता येईल ज्याची गणतीच करता येणार नाही. तर अशा पद्धतीची त्यांनी प्रवचनं दिली आणि त्यामधली त्यांची 1300 पेक्षा जास्त रेकॉर्डिंग उपलब्ध आहेत. आपण रेकॉर्डिंगचे ऐकतो प्रवचन
त्यानंतर म्हणजे त्यांनी वेगवेगळे जे इंटरव्ह्यू असे आणि डिस्कशन्स म्हणजे त्यांचे चर्चासत्र किंवा तात्विक चर्चा आणि हे झाले म्हणजे त्यांच्या वेगवेगळ्या समाचार पत्रांसाठी मुलाखती, वेगवेगळ्या पत्रकारांनी मुलाखती, शास्त्रज्ञांनी घेतल्या किंवा वेगवेगळ्या धार्मिक जे म्हणजे प्रवक्ते होते किंवा धार्मिक नेते होते त्यांनी किंवा राज्यकारणी लोक होते त्यांनी त्यांच्या अशा म्हणजे भरपूर मुलाखती घेतल्या आणि प्रत्येक वेळी त्यांची जी मुलाखत होती तर ती जी आहे तर ती अत्यंत म्हणजे एक यशदायी मुलाखत ठरली आणि त्यांना हजारो लाखो लोक पाहायचे म्हणजे आकाशवाणी आणि टीव्हीवरच्या माध्यमातून सुद्धा म्हणजे त्या मुलाखती त्यांच्या प्रसारित झाल्या. मग त्याच वेळेला इंदिरा गांधींची पण त्यांची भेट होणार होती आणि ते भारतामध्ये मध्येच विश्वाचा दौरा म्हणजे टाकून ते भेट घेण्यासाठी आले होते. मग त्यामुळे त्यांची इंदिरा गांधी किंवा ॲलन जिन्सबर्ग, रविशंकर, ॲलेक्स कॉन्ट्रेन, जॉन लेनन, जॉर्ज हॅरिसन असे उच्च पदस्थ जे लोक होते ह्यांच्याशी चर्चा घडत असत आणि त्यांच्याशी त्यांच्या भेटी पण झाल्या आणि त्याचबरोबर मुलाखती पण झाल्या आणि त्याचबरोबर काही त्यातले भक्त पण आहेत त्यांचे जसे जॉर्ज हॅरिसन आहेत. तर अशा पद्धतीचा त्यांचा जो होता तो म्हणजे जो प्रचार प्रसाराचा जो म्हणजे कार्य होता आणि त्याचा व्यासंग होता तो फार मोठा होता. म्हणजे इंदिरा गांधींची सुद्धा त्यांनी त्यांचा जो कार्यक्रम होता असा अनेक उद्दिष्ट असलेला त्या संदर्भात त्यांनी त्यांची चर्चा केली होती त्या प्रचार प्रसाराच्या कार्यक्रमाची. मग आता पुढे जाऊ आपण. हा, त्यांचे जवळजवळ 20 पेक्षा जास्त म्हणजे आध्यात्मिक ह्याच्यावरचे जे जे अल्बम आहेत तर त्यांचे रेकॉर्डिंग आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर खूप मंथली मॅगझिन्स जसं बॅक टू गॉड हेड आहे तसा म्हणजे अनेक मॅगझिन्स त्यांनी छापली त्यांच्या कारकिर्दीमध्ये आणि म्हणजे ते जवळजवळ म्हणजे 1 मिलियन पेक्षा जास्त त्याच्या कॉपी सगळीकडे प्रसारित म्हणजे विश्व मध्ये उच्चांकच घडला होता त्याचा. हे आपण पाहिलं. त्याचबरोबर त्यांनी इस्कॉनची लाईफ मेंबरशिप म्हणजे आजीवन सदस्यत्वाचा कार्यक्रम जो आहे तो सुरू केला आणि त्याचे अनेक लाखो हजारो मेंबर्स बनतात अजून देखील. त्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये आणि वृंदावनला आणि त्याचबरोबर मायापूरला मंदिर निर्माण केलंय की जे आंतरराष्ट्रीय वैदिक संस्कृतीचं केंद्र बनलेले आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी प्राथमिक शाळांमध्ये सुद्धा आध्यात्मिक ज्ञान आणि ह्या भक्तिसेवेचं मार्गदर्शन मिळायला पाहिजे अशा पद्धतीचे प्रस्ताव मांडले. त्याचबरोबर भक्तिवेदांत इन्स्टिट्यूट म्हणजे काय तर भक्ती संदर्भातलं संशोधन आणि कार्य, भक्तीविषयीची जिज्ञासा याचं विषयी जाणून घेण्यासाठीचं कार्य म्हणजे शास्त्रीय ज्ञान मिळावं यासाठी त्यांनी जे आहे तर ते केंद्र उभं केलं म्हणजे अशी इन्स्टिट्यूट म्हणजे अशी संस्था निर्माण केली इस्कॉनच्या माध्यमातून की ज्याद्वारे प्रत्येक जीवात्मा आपण कोण आहोत आणि आपलं कार्य काय आहे हे सगळं जाणून घेऊ शकेल. आणि म्हणून त्याचं घोषवाक्य अथातो ब्रह्मजिज्ञासा की जे वेदांचं पहिलं सूत्र म्हणजे वाक्य आहे किंवा पहिलं वेदांत सूत्र त्याला म्हटलं जातं. हो, त्याची पुढची स्लाइड बहुतेक संपल्यात बघूया. हा, तर त्याने 108 मंदिरांचं निर्माण केलं. वेगवेगळ्या 6 खंडांमध्ये म्हणजे विश्वामधल्या 6 खंडांमध्ये 108 मंदिरं त्यांनी त्यांच्या हयातीत पाहिली. त्यांनी प्रत्येक सेंटरमध्ये सगळ्या भक्तांना दीक्षित केलं. अनेक भक्त म्हणजे अनुयायी भक्त बनले त्यांचे आणि म्हणजे ते जेव्हा हयात होते तेव्हा अजून 32 मंदिरांचं निर्माण चालू होतं की जे म्हणजे पुढच्या म्हणजे वर्षात निर्माण होणार होते म्हणजे 70 ते 71 मध्ये असं म्हणजे. आणि त्याचबरोबर त्यांनी रथयात्रा फेस्टिवल जगन्नाथाची रथयात्रा जी आहे तर त्याचा उत्सव त्यांनी म्हणजे परदेशातलं मंदिर आहे तर तिथं सुरू केलं सॅन फ्रान्सिस्को मध्ये पहिल्यांदा. त्यानंतर त्यांनी ब्रह्मचारी आश्रम उभे केले. त्यानंतर तिथे वैदिक संस्कृती जी आहे तर रीती रुजवली. त्याचबरोबर त्यांनी ज्या एक म्हणजे ज्या स्वतंत्र राहणाऱ्या स्त्रिया होत्या ज्यांना विवाह नाही करायचा तर त्यांच्यासाठी ब्रह्मचारिणी आश्रम पण परदेशामध्ये त्यांनी स्थापन केले. त्यानंतर त्यांनी 1967 पासून म्हणजे जे आहे
तर त्यांनी जे भक्त आहेत, म्हणजे जे बिझनेस जगतातले म्हणजे व्यापारी जगतातले भक्त आहेत, तर त्यांना पण मार्गदर्शन करायला सुरुवात केली आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळे जे धनराशी मिळत होते त्या माध्यमातून मंदिर निर्माण केलं. आणि अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे स्पिरिच्युअल स्कायसेस अशा पद्धतीचं म्हणजे एक वर्षाला $1 बिलियन त्यांना म्हणजे अर्थसहाय्य मिळेल अशा पद्धतीचं कार्य उभं केलं. मग त्यानंतर त्यांनी संडे लव्ह फेस्ट म्हणजे मंदिरामध्ये प्रसादम जो आहे तर त्याचा कार्यक्रम सुरू केला. आणि प्रसाद डिस्ट्रीब्युशन म्हणजे प्रसाद वितरण कार्यक्रम आणि रविवारी जो आहे तर तो मोफत प्रसाद वितरण आणि प्रवचन आणि सत्संग आणि जे संपूर्ण समाजासाठी पूर्णतः मोफत म्हणजे प्रसादाचं त्यांनी वितरण दर रविवारी संडे लव्ह फेस्ट या नावाने सुरू केलं. त्यानंतर त्यांनी सगळ्या भारतामध्ये गोविंदा या नावानं व्हेजिटेरियन फूड म्हणजे काय की शाकाहारी जी उपहारगृह आहेत तर त्यांची जी आहे तर ती शृंखलाच केली. म्हणजे संपूर्ण जगभरामध्ये गोविंदा रेस्टॉरंट म्हणून जे आहे तर तिथं आपल्याला कृष्ण भावनामयी भक्तांना जसं आवश्यक आहे असं सगळं जे आहे तर ते अन्नपदार्थ मिळतात आणि पूर्ण शाकाहारी अन्नपदार्थ मिळतात. त्यानंतर त्यांनी म्हणजे कृष्णा विषयीच म्हणजे कृष्ण भावनामृत आंदोलन जे आहे तर त्या संदर्भात अनेक म्हणजे ज्या ज्या संस्थांनी त्यांना निमंत्रित केली अशी लेक्चर्स त्यांनी दिली म्हणजे प्रवचनं दिली. आणि जवळजवळ 2200 पेक्षा जास्त ती त्यांची रेकॉर्ड केली. म्हणजे त्यांनी हयातभर सगळीकडे प्रवचन आणि संकीर्तन आणि प्रचार प्रसार तर हेच कार्य केलं म्हणजे फक्त आणि फक्त कृष्णांसाठी म्हणजे आणि कृष्ण भावनामृत जे आहे तर त्याच्या प्रचारासाठी त्यांनी कार्य केलं. हा त्याच्या हा अशा पद्धतीचं म्हणजे विपुल कार्य म्हणजे आपण कल्पना नाही पण करू करू शकणार आपण. म्हणून शिल प्रभुपादांना शक्ती अवतार म्हणतात. आणि भक्तांमध्ये म्हणजे अशा पद्धतीचं शिल प्रभुपादांचं कार्य जे आहे तर ते इतक्या उच्च कोटीचं आहे की पहा नारद मुनींसारखं सगळीकडे भ्रमण करून आणि त्याचबरोबर जे व्यासमुनी आहेत तर त्यांच्यासारखं ग्रंथांचं लेखन करून अशा पद्धतीनं शिल प्रभुपादांनी एक मोठं कार्य उभं केलं पहा की जे एखादा शक्तावेश अवतारच करू शकतो पहा. आणि म्हणून असे जे शिल प्रभुपाद आहेत त्यांच्या चरणी आपण सगळ्यांनी वंदन करूया. इथे थांबूया आपण. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे.